Loving Heavenly Father, we thank you, Master. We thank you, Father, that we all were able to complete this year 2020, Abba Father. Master, this is only your grace, your mercy, Abba Father, that we could survive this year, Abba Father. Only because of your love, Abba Father, because of your grace and mercy, we are alive today. In the midst of such adverse situations, such terrible things going around us, Abba Father, you have kept us alive only by your grace and your love, Master. We thank you. We thank you, Abba Father. These words fall short, Abba Father, to give you glory and honor. But this is all that we can give, Abba Father, in which you are well pleased, the fruit of our lips, Abba Father. Let it be acceptable and pleasing to you, O Master. Dear Lord, Holy Spirit, we thank you for your presence. We thank you and we give this time into your holy and precious hands. Take complete control over each one of us. And we know you have already taken control over this time and time ahead. Master, we submit everything, the coming year, into your hands, Abba Father. Let all your will, your plans, your desires for each one of our lives, for this coming new year, be fulfilled, O Master. Lord, even as your word, your message for the new year is going to come through your mighty and anointed servant, Abba Father, let that word fall into our hearts, Abba Father. Let it bear fruit, Abba Father, Lord. Let it open our spiritual eyes. Let it open our spiritual ears, Abba Father. Let it help us to see the spiritual realms, the things of the spiritual realms, Abba Father, Lord. Let it help us to understand your divine things, Abba Father, Lord. Let it open our blinded eyes, Abba Father. We thank you for our dear pastor, Abba Father, Lord. We thank you that you have used him, Abba Father. And we pray that you give him good health, divine health, and use him more and more for your glory, Abba Father. Lord, in this coming year, Abba Father, Lord, let the anointing be double upon him, Abba Father, that more and more people may be saved and more people may come into your kingdom, Abba Father, Lord. We give you all the glory, Master. Let your will be done, Abba Father. In Jesus' most mighty and precious name we ask and pray. Amen. Praise the Lord. Let us all welcome our dear pastor with a mighty clap. Dhanyavaad Yeshu. Sabai Gauru Prabhu Yeshula. Thank you, Father. Praise the Lord. Hallelujah. Magil Varshavarasati Priya Prabhu Yeshula Sarva Gauru Vaso. And let glory be to Jesus for the entire last year. त्या प्रभू येशूने आपल्याला चालवलेलं आहे. And our dear Lord Jesus has led us. आणि निश्चित बायबल सांगतं आपण त्याचे उपकार मानावे. Definitely the Bible says that we should thank him. त्याने आपल्याला चालवलं, त्याने आपल्याला वागवलं. He has led us, he has guided us. त्याने आपल्याला सांभाळलं. He has taken care of us. आणि म्हणून मंडळी या नात्याने. And that's why as a church आपण त्याचे आभार मानावे. We should thank him. आणि निश्चित ही वेळ आभाराची होती. And definitely this was the needed time. आणि आभारामध्ये And in this thanksgiving, आपण सहभागी झालो. We were partakers in it. होऊ शकलो. We could be partakers. आणि आपण आपल्या तारणाऱ्याला सर्व गौरव दिले. And we have given thanks to our Savior. आणि हे सुंदर आहे. And it is beautiful. की आपण त्याचे आभार मानावे. That we should thank him. सर्व गोष्टींविषयी. Regarding all the things. कारण एवढीच तो आपल्याकडून अपेक्षा करतो. Because this is what he expects from us. जे काही तो आपल्या जीवनात करतो त्याविषयी आपण त्याचे आभार मानावे. Whatever he does in our lives, we should thank him for it. Praise the Lord. Hallelujah. Brothers and sisters, हा या वर्षीचा शेवटचा दिवस. And today is the last day of this year. 2020 हा शेवटचा दिवस. This is the last day of 2020. उद्यापासून आपण 2021 मध्ये पदार्पण करणार आहोत. And from tomorrow onwards we are going to enter into 2021. आणि मागील वर्ष किती भयानक होतं. And how much संपूर्ण मानव जातीने पाहिलं. And the entire mankind has seen how terrible the last year was. आणि मागील वर्षामध्ये आपण मनुष्याच्या जीवनाविषयी बारकाईने गोष्टी पाहू शकलो. And in the last year we could see things concerning man's life in careful or minutely. जीवन काय आहे हे समजण्यासाठी. And to understand what is life. फार मोठी मदत झाली. It was of great help.
कारण वर्ष भयानक होता. बिकॉज दिस इयर वॉज अ टेरिबल इयर. कशावर अवलंबून राहण्यासाठी कुठलाही असा पाया नव्हता ज्याच्यावर मनुष्याने अवलंबून राहू शकू. देयर वॉज नो बेस ऑर नो फाउंडेशन ऑन विच मॅन कुड डिपेंड अँड लिव्ह. आणि आपल्याला हा मागील वर्षामध्ये फार मोठा धडा भेटलेला आहे. अँड वी हॅव गॉट दिस ग्रेट लेसन इन द लास्ट इयर. जर आपण तो शिकलो तर किती बरं होईल. हाऊ गुड इट वुड बी इफ वी लर्न दॅट लेसन. की या संपूर्ण मानवजात त्याचा श्वास देवाच्या हातामध्ये आहे. दॅट द ब्रेथ ऑफ एंटायर मॅनकाइंड इज इन द हँड्स ऑफ द लॉर्ड. आणि गोष्टी किती जरी भयानक झाल्या अँड इवन इफ थिंग्स बिकम हाउ मच एवर टेरिबल तरी देव काल आज युगानुयुग सारखाच आहे. गॉड इज द सेम यस्टरडे टुडे अँड फॉर एव्हर. जर या दोन प्रामुख्याने गोष्टी विश्वासणाऱ्याने शिकल्या असतील अँड इफ बिलीवर्स हॅव लर्न टू इम्पॉर्टंट थिंग्स आणि शिकल्या असत्या अँड इफ दे वुड हॅव लर्न जर शिकलेल्या असतील अँड इफ दे हॅव लर्न फार बरं होईल. देन इट वुड बी मच बेटर. या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. दोज टू थिंग्स आर इम्पॉर्टंट. दिवस किती भयानक आले. हाउ मच एव्हर टेरिबल डेज हॅव कम. त्या अनेक प्रश्नांचं उत्तर अनेक लोकांकडे सत्तेकडे नव्हतं. अँड मेनी पीपल डिड नॉट हॅव आन्सर टू दिस क्वेश्चन नॉर द पॉवर. जगातल्या सत्तेकडे नव्हतं. द पॉवर ऑफ दिस वर्ल्ड डिड नॉट हॅव. परंतु एक बाब समजून आली. बट वन थिंग वी कुड अंडरस्टँड. मनुष्याचा श्वास देवाच्या हातात आहे. दॅट द ब्रेथ ऑफ मॅन इज इन द हँड्स ऑफ गॉड. अगोदरपासून आपण हे वाचत होतो. फ्रॉम द बिगिनिंग वी वर रीडिंग दिस. परंतु बट प्रामुख्याने आपल्याला अनुभवानं ते प्रकृतीने जाणवलं. विथ एक्सपिरियन्स वी हॅव रिअलाइज्ड इट. आणि म्हणूनच अँड दॅट्स वाय या वर्षाच्या शेवटच्या दिवशी इन द लास्ट डे ऑफ दिस इयर आपण अतिशय महत्त्वाच्या विषयाकडे वळणार आहोत. वी आर गोइंग टू टर्न टू अ व्हेरी इम्पॉर्टंट सब्जेक्ट. आणि आपण एक बाब समजून घ्यावी. अँड वी शुड अंडरस्टँड वन थिंग की आपण त्याची निर्मिती आहोत. दॅट वी आर हिज क्रिएशन. आणि देव आपला निर्माण करता आहे. अँड गॉड इज आर क्रिएटर. आणि ही बाब आपण आयुष्यभर कधीही विसरता कामा नये. अँड वी शुड नेव्हर फॉरगेट दिस थिंग फॉर द एंटायर लाईफ. की निर्माण करता आपला निर्माण करता आहे. That the creator is our creator. आपण त्याची निर्मिती आहोत. We are his creation. आणि आपल्या नाकपुड्यांमध्ये श्वास त्याच्यामुळे चालू आहे. And we have the breath in our nostrils because of him. श्वास देणं आणि काढून घेणं त्याच्या हातामध्ये. It is in his hands to give breath and to take it away. आणि देवाने आपल्याला जर निर्माण केलेलं आहे. And if God has created us. तर निश्चित त्यामागे फार मोठी योजना आहे आणि त्यामागे फार मोठा हेतू आहे. Then definitely there is a great plan and a great purpose behind it. तो संपूर्ण मानव जातीसाठी आहे. It is for the entire mankind. आणि देवाच्या योजना आणि देवाचा मूळ हेतू अँड द गॉड्स प्लॅन अँड द मेन पर्पज ऑफ गॉड मनुष्याच्या अतिशय हिताचाच आहे. इट इज व्हेरी मच प्रॉफिटेबल फॉर मॅन. आणि म्हणूनच अँड दॅट्स वाय देवाशिवाय जो जगतो द वन हू लिव्स विदाऊट गॉड त्याला आध्यात्मिक मरण असं म्हटलेलं आहे. इट इज कॉल्ड स्पिरिच्युअल डेथ. बायबलमध्ये लिहिलेले आध्यात्मिक मरण. इट इज रिटन इन द बायबल द स्पिरिच्युअल डेथ. ज्या दिवशी आदमानं पाप केलं अवज्ञा केली. द डे ऍडम सिंड व्हेन ही डिसओबेड द कमांडमेंट्स. बायबल सांगतं ते खचित मरण. बायबल सेज दॅट इट वॉज डेथ. ते शारीरिक रीत्या जिवंत होते. दे वर अलाइव्ह फिजिकली. परंतु तरी त्याला मरण असं म्हटलं गेलं. बट येट इट इज कॉल्ड डेथ. कारण ते आध्यात्मिक मरण आहे. बिकॉज इट इज द स्पिरिच्युअल डेथ. आणि देवाशिवाय जगणे अँड टू लिव्ह विदाउट गॉड. या दिवशी निर्माण कर्त्याची सहभागिता आदम आणि हवा यांनी सोडली. वेन ऍडम अँड ईव्ह लेफ्ट द प्रेझेन्स विथ द फेलोशिप ऑफ द लॉर्ड. पापामुळे सुटली गेली. ऑर बिकॉज ऑफ सिन इट वॉज लेफ्ट. अवज्ञेमुळे सुटली गेली. बिकॉज ऑफ डिसओबिडियन्स इट वॉज लेफ्ट. त्याला खचित मरण म्हटलेले. इट इज कॉल्ड स्पिरिच्युअल डेथ. आध्यात्मिक मरण म्हटले. इट इज कॉल्ड स्पिरिच्युअल डेथ. ब्रदर सिस्टर. ब्रदर्स अँड सिस्टर्स. विश्वासू या नात्याने ऍज बिलीवर्स. आणि प्रिय प्रभू येशू ख्रिस्तावर आशा बाळगणारे लोक या नात्याने. अँड ऍज द पीपल दोज हू हॅव फेथ अपॉन जीसस. आपल्याला एक ठाऊक असायला हवंय. वी शुड नो दिस. तर दॅट. आणि केवळ ठाऊक असूनही उपयोग नाही. अँड इट इज नॉट युजफुल बाय बट जस्ट नोईंग. तर निरंतर परमेश्वर किती चांगला याचा अनुभव आपल्याला यायलाच हवाय. बट वी शुड ऑल्सो हॅव कंटिन्युअस एक्सपिरियन्स ऑफ हाऊ गुड गॉड इज. आणि शिवाय त्याची ओळख व्हायला हवी आहे. अँड ऑल्सो वी शुड नो हिम. आणि देवाची ओळख. अँड गॉड्स आयडेंटिटी. प्रिय प्रभू येशू ख्रिस्ताची ओळख. अँड डिअर लॉर्ड जीसस आयडेंटिटी. प्रभू पवित्र आत्म्याची ओळख. द आयडेंटिटी ऑफ द होली स्पिरिट. आपल्या सर्वांना असायलाच हवी आहे. वी ऑल शुड हॅव इट. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. कारण सर्व सामर्थ्यवान देव. बिकॉज द ऑलमाइटी गॉड स्वतः काही म्हणत आहे याविषयी. ही हिम सेल्फ इज सेइंग समथिंग रिगार्डिंग दिस. मनुष्याला ओळख व्हावी. दॅट मॅन शुड नो. या संबंधाने सर्व सामर्थ्यवान देव. अबाउट दिस द ऑलमाइटी गॉड. यिर्मयाह 24:7 मध्ये. इन यिर्मयाह 24:6 काय म्हणतात आपण पाहूया. लेट अस सी व्हॉट गॉड सेज. बायबल सांगतं. बायबल सेज. आणि मी यहोवा आहे.
I am Jehovah. असे त्यांनी मला ओळखावे. They should know me as such. म्हणून तसे हृदय मी त्यांना देईन. So I shall give them such a heart. तेव्हा ते माझे लोक होतील. And they shall be my people. आणि मी त्यांचा देव होईन. And I will be their God. कारण ते आपल्या पूर्ण हृदयाने माझ्याकडे परत येतील. For they shall return to me with their whole heart. यावरून आपल्याला कळतं. From this we come to know. सर्व सामर्थ्यवान देव म्हणतो मी निर्माण करताय, मी यहोवा आहे. The Almighty God says that I am the Lord, I am the Creator. ही ओळख त्याला आपल्याला द्यायची आहे. And this identity he wants to give to us. देव म्हणतो असं त्यांनी मला ओळखलं पाहिजे. And God says that they should know me in this way. आणि म्हणून मी त्यांना तसं एक हृदय देईन. And that's why I shall give them a heart. ज्या हृदयाद्वारे ते मला ओळखतील. By which they shall know me. आणि मग ते माझे लोक होतील आणि मी त्यांचा देव होईन. And then they shall be my people and I will be their God. आणि तेव्हा ते सर्व माझ्याकडे पूर्ण हृदयाने येतील. And they shall turn to me with all their heart. याचा अर्थ this means जो आपला निर्माण करता है, the one who is a creator, त्या निर्माणकर्त्याला ओळखण्यासाठी to know the creator, मनुष्य आपल्या बुद्धीने man with his wisdom, आपल्या ज्ञानाने with his knowledge, कधीही ओळखू शकत नाही. he can never know God. त्यासाठी त्याला एक हृदय हवंय. for this he needs a heart, जे देवापासून येतं, which comes from the Lord. मनुष्य देवाला ओळखू लागेल. man will begin to know God. केव्हा? when? ज्या वेळेस देवापासून येणार हृदय त्याला लाभेल. when he shall receive the heart that comes from the Lord. brother sister, brothers and sisters, यावरून एक बाब स्पष्ट आहे. from this one thing is very clear. तुम्ही आणि मी आपल्या हृदयाने किंवा आपल्या बुद्धीने किंवा आपल्या ज्ञानाने त्याला कधीही ओळखू शकत नाही. that you and I can never know him with our wisdom, with our knowledge or with our heart. यिर्मयाह 24:7 आपल्याला हेच सांगतं. this is what Jeremiah 24:7 says. आपण ओळखू शकत नाही. we cannot know him. देव म्हणतो त्यांना मी असं एक हृदय देईल की ज्यामुळे त्या हृदयाद्वारे ते मला ओळखतील. god says that I shall give them a heart and by that heart they shall know me. याचा अर्थ स्पष्ट होतो. this means very clear. याचा समानार्थी अर्थ असा होतो. the similar meaning to this is सध्या जे आपल्याकडे हृदय आहे, the heart which we have currently, ज्ञान, the wisdom, जे बुद्धी, the knowledge, जे काही विचार, or the thoughts, जे काही समज, or the knowing, त्याद्वारे आपण कधीही निर्माणकर्त्याला ओळखू शकत नाही. by that we can never know the creator. मग हे देवाला पुरेपूर ठाऊक आहे. and god knows this very well. आणि म्हणून सर्व सामर्थ्यवान देव स्वतःहून सांगत आहे. that's why the almighty god himself is saying मी हे करीन. i shall do this. तो पार्ट देवाचा आहे. that part is god's. तो आपला पार्ट नाही. that is not our part. देव म्हणतो मी हे करीन. god says that i shall do this. मी त्यांनी मला ओळखावे म्हणून मी तसे हृदय त्यांना देईन. and i shall give them a heart that they may know me. देव आपल्याला ते हृदय द्यायला तयार आहे. god is ready to give us that heart. ही जमीनची बाजू आहे. this is the positive thing. praise the lord. hallelujah. आणि म्हणूनच and that's why bible सांगतं the bible says मी त्यांना हृदय देईल. i will give them a heart. मग ते मला ओळखतील. then they shall know me. बसल्या जागी थोडासा विचार करा. think wherever you are. जर मनुष्य if man आपल्याच बुद्धीने ज्ञानाने विचारांनी समजणे with his own wisdom, knowledge and understanding तो देवाला ओळखू लागेल. if he begins to know god आयुष्यभर जरी त्याने प्रयत्न केला even if he tries it for his entire life यिर्मयाह 24:7 प्रमाणे according to Jeremiah 24:7 मनुष्याला ते कधीही जाणता येणार नाही, ओळखता येणार नाही. man will never be able to know or to understand. त्याचा आयुष्यभरचे प्रयत्न व्यर्थ ठरते. all his efforts for the entire life will be waste. त्याचा देवाला जाणणं हे व्यर्थ ठरेल. and knowing god will be waste. त्याचं आयुष्य संपूर्ण त्याला असं वाटेल his for his entire life he will feel ki mi prabhu la olakto that i know god prabhu madhe i am in the lord pan to swatala phaswel but he will deceive himself jo paryanta dev deto te hruday tala milat nahi unless he does not receive the heart which god gives labhat nahi he does not receive it to paryanta devala je to olakto te keval tyacha gnyan hai and till that time the knowing of god is only by his wisdom ti khari olak nahi that is not the true identity nirman karte chi khari olak the true identity of the creator manushala tevhas hoil only man will receive a heart त्याला देवापासून एक नवीन हृदय प्राप्त होईल. when he shall receive a new heart from the lord ही बाब आजच्या सध्याच्या काळात जाणणं अतिशय गरजेचं आहे सर्व विश्वासणाऱ्यांसाठी आणि त्याच्या चरणाजवळ आशेने येणाऱ्यांसाठी. it is very important for all the believers and for all the people those who come at his feet to know this. कारण मागचं वर्ष 2020 अतिशय भयानक होतं. because the last year 2020 was a terrible year संपूर्ण मानवजातीसाठी निश्चित भयानक होतं. कुठल्या एका कुळासाठी नाही किंवा एका विशिष्ट प्रदेशासाठी not for certain people or not for certain nation but for entire mankind it was a terrible year. atishay bhayanak hota na atishay avanatmak hota. it was very much terrible and very much challenging. je mahamari ali sampurna jagat and the pandemic which came in the entire world manushya hadbal hota na saglyanni pahila. everybody could see man becoming helpless. manushya hadbal hota
And man was helpless. सत्ता हदबल होती. The power was helpless. सगळे शास्त्रज्ञ हदबल झाले होते. The scientist became helpless. डॉक्टर्स हदबल झालेले होते. Doctors became helpless. कळेना काय करावे. Did not understand what to do. सगळे जगातले सत्ता म्हणजे जे काही राजा या पदावर आहे पंतप्रधान आहेत. The power of the world, that means all the prime ministers, presidents. प्रत्येक देशाचं मंत्रिमंडळ असो. And the ministers of every nation. सगळे जवळपास हदबल झालेले दिसत होते. Nearby everybody was had become helpless. काही महिने In the beginning for few months. आणि म्हणून 2020 मध्ये And that's why in 2020 अतिशय आव्हानात्मक होतं हे वर्ष. This year was very challenging year. या महामारीमुळे लोकांना कळत नव्हतं काय करावं. And because of this pandemic people did not understand what to do. काही महिने सगळ्यांना घरात बसायची सरकारने जणू काय एक फरमान काढला आज्ञा काढली आदेश काढला. Government gave a command for everybody to stay back at home. आणि आजही सरकार सांगतं तुम्ही घरात बसा. And even today the government is saying us to stay back at home. आणि जे काही करायचं ते नियम पाळून करा. And whatever you have to do, do it according to the law. सोशल डिस्टन्स ज्याला म्हणतात. And the rules, that is the social distancing. आणि आजही धोका टळलेला नाही. And even today that the fatal thing has not gone. सगळ्यांनी काळजी घ्या. And everybody take care. दिवसेंदिवस सरकार आणि सर्व सत्ताधारी हे निरंतर सूचना देत आहे. Day by day all the people, the ministers, they are giving this instructions. यावरून काय कळतं? From this what do we know? दिवस आणखी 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 आव्हानात्मक होत चाललेले. Days are becoming more and more challenging. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये जर आपण पाहिलं तर पहिल्यापेक्षा जास्त आव्हान वाटत आहे. In every field of life we can see that the challenges are more even earlier. संघर्ष आहे. There is struggle. आणि तो वाढत आहे. And it is increasing. मग अशा आव्हानाचा मनुष्य सामना कसा करेल? Then how can man face such challenges? आणि त्या मागील दिवसांमध्ये And in these past days ज्यावेळेस लॉकडाऊन होतं When the lockdown was there काही शास्त्रज्ञांनी And some scientists आणि काही बुद्धिमान लोकांनी And some intelligent people असा निष्कर्ष काढला. They made such an result की जर लोक अशाच प्रकारे घरात बसली That if people remain at home like this ते मानसिक रुग्ण होतील मानसिक रीत्या आजारी होतील. They will be mentally sick. भयानक आहे. इट इज टेरिबल. आणि अँड यामुळं बिकॉज ऑफ दिस दिवसेंदिवस वातावरण अतिशय बिकट होत चाललेलं होतं. भय होतं प्रचंड भय. डे बाय डे द सिच्युएशन वॉज बिकमिंग वर्स अँड वर्स अँड देर वॉज फिअर ऑलवेज. मग अशा स्थितीत मनुष्याने काय करावं? अँड व्हॉट शुड मॅन डू इन सच सिच्युएशन? संकटात आव्हानात इन चॅलेंजेस इन ट्रबल्स इन प्रॉब्लम्स इन सिकनेस विकारावर इन डिझीज त्यानं ही कसा विजय मिळवावा? हाऊ कॅन ही ओव्हरकम? जर इफ मनुष्यामध्ये ती क्षमता असती. इफ दिस पोटेन्शियल वॉज देअर इन मॅन. नीट लक्ष द्या. गिव्ह लिटल केअरफुल अटेंशन. मनुष्यामध्ये जर ती क्षमता असती. इफ मॅन हॅड दिस पोटेन्शियल. त्याने सर्व संकटात देन इन ऑल द ट्रबल्स आव्हानात इन ऑल चॅलेंजेस इन प्रॉब्लम पीडेत इन सिकनेसेस विकारांवर इन डिझीज सर सहजरित्या विजय मिळवला असता. ही वुड हॅव ओव्हरकम इट इझिली. आणि जे काही हे महामारी होती अँड व्हॉट एव्हर पॅन्डेमिक वॉज देअर अडखळण होतं अँड व्हॉट एव्हर सिच्युएशन वॉज देअर ते सहज पार केलं असतं. ही वुड हॅव ओव्हरकम इट इझिली. तसं झालं का? Did this happen? मुळीच नाही. Not at all. आव्हान आजही संपलेलं नाही. The challenge is not over yet. सरकार घोषित करते की आजही समस्या आहे. The government declares that even today there is problem. प्रभाव कमी झालाय. The impact is less. महामारीचा प्रभाव कमी झालाय. The impact of the pandemic has become less. परंतु but धोका आहे. The risk is there. मग याचा अर्थ that means मनुष्याला यातून मार्ग काढण्याचा मनुष्य केवळ प्रयत्न करतो त्याला ते लवकर लाभलेलं नाही आजपर्यंत तरी. मॅन इज ओनली ट्राइंग टू गेट अ वे आउट ऑफ इट बट ही हॅज नॉट रिसीव्ड इट टिल नाउ. दिवस ज्या असे कठीण येतात वेन सच डिफिकल्ट डेज कम म्हणजे मनुष्यामध्ये दॅट मीन्स इन मॅन तेवढी क्षमता नाही. दॅट पोटेन्शियल इज नॉट देअर. पटकन त्या सगळ्या अडखळण्यावर तो मात करेल आणि पुढे जाईल. दॅट ही कॅन ओव्हरकम दिस सिच्युएशन क्विकली अँड मूव्ह फर्दर. आणि असे कठीण दिवस जे आहेत अँड इन सच डिफिकल्ट टाइम पुढे तर आणखी असे कठीण दिवस येतील. फर्दर देर विल बी मोर सच डिफिकल्ट टाइम्स. बाइबल क्लियर सांगतं. बाइबल टेल्स अस क्लियरली दिवस येणार आहेत. That there will be difficult days. माझी इच्छा नाही तुम्हाला घाबरावं. It is not my desire that I should make you afraid. पण वस्तुस्थितीशी निगडीत आहे. But this is related to the truth. दिवस कठीण येणार आहेत. Days shall be difficult. आणि कठीण दिवसाचा सामना मनुष्य करेल तर कसा करेल? And how will man face these difficult days? कारण मनुष्याला एकट्याने तो सामना करवत नाही हे मागील दिवसात आपण पाहिलंय. Because we have seen in the last days that man cannot face it all alone. आणि बायबल सांगतं 2 Timothy 3:1 मध्ये And Bible tells us in 2 Timothy chapter 3 verse 1
तिमोथी 3:1 मध्ये सेकंड तिमोथी चैप्टर 3:1 शेवटल्या काळी कठीण दिवस येतील हे समजून घे. नो दैट देयर विल बी डिफिकल्ट टाइम्स इन द एंड. म्हणजे दैट मीन्स दिवसेंदिवस आव्हानात्मक दिवस येणार आहेत. डे बाय डे देयर विल बी डिफिकल्ट टाइम्स. सर देन या काळजीने अनेक लोक काळजी करत राहतात. अँड विथ दिस वरीज मेनी पीपल आर वरीड. आणि ज्या वेळेस असे प्रतिकूल दिवस असतात आव्हानात्मक दिवस असतात. अँड वेन डेज आर बॅड सच चॅलेंजिंग डेज कम. अनेकांची अक्षरशः झोप उडते. मेनी पीपल लूज देअर स्लीप. आणि झोपही लागत नाही. अँड दे कॅनॉट स्लीप. आणि विचार करतो मनुष्य नेहमी हे अडखळण कधी दूर होईल. अँड मॅन इज ऑलवेज थिंकिंग वेन दिस ऑब्स्टिकल विल गो. या समस्या कशा दूर होतील. हाऊ दीज प्रॉब्लेम्स विल गो अवे. महामारी जशी एक समस्या आहे. ऍज this pandemic is an problem. त्या महामारीमुळे आलेल्या अनेक समस्या आहेत. there are many troubles that has come due to this pandemic. शिक्षण थांबले गेले. education has stopped. मुलं असो whether it is लहान असो whether small किंवा उच्च शिक्षित असो or those who are taking the high education बहुतेकांचं शाळेत जाणं किंवा कॉलेज मध्ये जाणं थांबलेलं आहे. and many of the school or colleges have stopped. नोकऱ्या कमी झालेल्या आहेत. jobs have become less. व्यवसाय मध्ये तोटा आहे. there is loss in business. अनेक ठिकाणी आपण पाहतो केवळ आव्हान आहे. many places we see there is only challenges. आणि मनुष्य धडपड करून प्रयत्न करून कसं तरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करतोय. and man somehow he is struggling to take a way out of it. मागील दिवसात तर अनेकांची झोप उडालेली होती. and in past days many of them had lost their sleeps. अनेक लोक जे आहेत ते केवळ काळजी करत होते कसं होईल आणि कसा मार्ग काढू. many people were only worried what will happen and how I can take a way out of it. आणि हे भयानक आहे. and it is terrible. निश्चित हे भयानक आहे. definitely it is terrible. कठीण काळात मनुष्याला जे आहे and in troublesome times man मदतीची गरज आहे. नीड्स हेल्प. अशी मदत सच अ हेल्प. असं सहाय्य सच अ हेल्प जे खरोखर लाभेल. विच ही विल ट्रूली रिसीव. खरोखर सहाय्य मनुष्याला लाभलं पाहिजे. अँड ट्रूली मॅन शुड रिसीव्ह हेल्प. तरच त्याला थोडासा दिलासा मिळतो. ओनली देन ही रिसीव सम कम्फर्ट. सहाय्य मिळण्याचं केवळ आश्वासन नको आहे. वी डो नॉट नीड ओनली थिंग ऑफ हेल्प. अनेक वेळा अनेक लोक जे ते आश्वासन देतात. मेनी टाइम्स मेनी पीपल जस्ट गिव्ह अशोरन्स. अनेकांची इच्छा असते एकमेकांना सहाय्य करावं. मेनी टाइम मेनी डिझायर टू हेल्प इच अदर. पण धीर देण्यासाठी केवळ आश्वासन मिळतं. बट टू कम्फर्ट यू ओनली रिसीव्ह अशोरन्स. परंतु प्रत्यक्षात सहाय्य मिळत नाही. बट यू डू नॉट ट्रूली रिसीव्ह हेल्प. पूर्णतः सहाय्य मिळत नाही. डू नॉट रिसीव्ह हेल्प कम्प्लीटली. ही वस्तुस्थिती आहे. दिस इज द रियालिटी. ब्रदर सिस्टर ब्रदर्स अँड सिस्टर्स जर प्रत्येक माणूस इफ एव्हरी पर्सन संपूर्ण मानवजात एंटायर मॅनकाइंड प्रत्येक कुटुंब एव्हरी फॅमिली प्रत्येक घरानं एव्हरी हाऊस होल्ड जर या गोष्टीकडे बारकाईने लक्ष लावल विल गिव्ह केअरफुल अटेन्शन टू दिस थिंग तर निश्चित संपूर्ण मानव जातीला 100% पुरेस सहाय्य मिळेल. देन डेफिनेटली द एंटायर मॅनकाइंड विल रिसीव 100% हेल्प. त्यांच्या निर्माणकर्त्यापासून त्यांना सहाय्य मिळेल. दे विल रिसीव हेल्प फ्रॉम देअर क्रिएटर. कारण त्याच्या ज्याच्यामुळे आपल्या नाकपुड्यांमध्ये श्वास चालू आहे. बिकॉज ऑफ हुम आवर ब्रेथ इज गोइंग ऑन इन आवर नॉस्ट्रल्स. आणि त्या श्वास चालू असल्यामुळे ह्या बॉडीला एक किंमत येते. अँड बिकॉज द ब्रेथ इज गोइंग ऑन दिस बॉडी हॅज सम व्हॅल्यू. नाहीतर लवकर त्याचा अंत्यविधी केला जातो ज्यावेळेस श्वास बंद पडतो. अदरवाइज वेन द ब्रेथ इज स्टॉप इमिजिएट immediately the funeral is done. पण जोपर्यंत मनुष्यामध्ये श्वास आहे but till the time the breath is in man आणि ज्यावेळेस आव्हानं आहेत and when there are challenges आणि आव्हानं अशी आहेत and challenges are such ज्याचं उत्तर अनेकांकडे नसतं which do not have answers to for many त्यावेळेस अनेक जण आपली आशा गमावतात. at that time many lose their hope. आणि अनेक जण आहेत and there are many people ते आशा गमावून बसतात. they lose their hope. परंतु आशा गमावून बसायची गरज नाही. but no need to lose your hope. जीव जरी भयानक आहे even if the डेज आर टेरेबल आणि जरी पुढे कठीण दिवस येतील अँड इवन इफ डेज आर गोइंग टू बी टेरेबल फर्दर तरीही येट तुमचा आणि माझा निर्माण करता देव युअर अँड माय क्रिएटर गॉड तो आपल्याला सहाय्य करायला तयार आहे. आमेन. ही इज रेडी टू हेल्प अस. याविषयी बायबल काय सांगतं. व्हॉट डज द बायबल से रिगार्डिंग दिस. दोन इतिहास 16:9 च्या अ भागात लिहिलंय. सेकंड क्रॉनिकल्स दोन इतिहास सेकंड क्रॉनिकल्स 16 चॅप्टर 16 9 अँड वर्स 9 त्याचा अ भाग द फर्स्ट पार्ट ऑफ इट. यावेळेस मी वाचतो. कारण ज्यांचे हृदय त्याच्याकडे पूर्ण आहे त्यांचे पाठबळ करण्यासाठी आपले सामर्थ्य दाखवावे म्हणून यहोवाचे डोळे पृथ्वीत इथून तिथून धावत फिरतात. फॉर द आईज ऑफ द लॉर्ड रन टू अँड फ्रो थ्रू आउट द होल अर्थ टू शो हिमसेल्फ स्ट्रॉंग ऑन बिहाफ दोज
whose heart is loyal to him. हा सर्व सामर्थ्यवान देवाचा अभिवचन नाही. And this is the promise of the Almighty God. ज्यांचं हृदय त्याच्याकडे पूर्ण आहे. Those whose heart is whole towards him. त्यांचं पाठबळ करण्यासाठी. And to support them. आपले सामर्थ्य दाखवावे. And to show his strength. म्हणून यहोवाचे डोळे पृथ्वीत इथून तिथून धावत फिरतात. For this the eyes of the Lord run to and fro in the whole earth. सहाय्य कोणाला लाभेल? And who will receive the help? जसे दिवस कठीण आहेत. As the days are hard. आव्हानात्मक आहे. And they are challenging. संघर्ष पूर्ण आहे. It is full of struggle. आणि पुढे कठीण दिवस येतील असे बायबल मध्ये लिहिले आहे. And it is written in the Bible further there will be even difficult days. 2 Timothy 1. In 2 Timothy 3:1. मग सहाय्य कोणाला मिळेल? Then who shall receive help? सर्व सामर्थ्यवान देव अभिवचन देतो, मी तुमचं सहाय्य करण्यासाठी नेहमी तुमच्याकडे पाहतो की मी कोणाला सहाय्य करावं. And the Almighty God gives us the promise that I all the time look towards you, whom may I help. अशा वेळी सर्वजण सहाय्याची अपेक्षा करतात. At such time everybody is expecting help. की प्रत्येकाला वाटतं मला असं भक्कम सहाय्य मिळावं. Everyone feels that I should have such strong help. मिळतं का सगळ्यांना सहाय्य? Does everybody receive the help? प्रत्येकाला अपेक्षा आहे. Everybody expects. प्रत्येक मनुष्य देवाची निर्मिती आहे. Every person is God's creation. तरी सगळ्यांना सहाय्य लाभतं का? Yet does everybody receive help? लाभला असता तर अनेकांनी आत्महत्या केली नसती. If they would have received, many wouldn't have committed suicide. लाभला असता तर सगळेजण भयभीत झाले नसते आणि सैरा वैरा धावले नसते. If they would have received, nobody would have been scared and they would have not run here and there. याचा अर्थ सगळ्यांना सहाय्य लाभत नाही. That means everybody is not receiving help. पण देवाचं अभिवचन आहे का सहाय्य लाभेल? But is this the promise of God? They should receive help. अभिवचन आहे. There is the promise. आणि आपण आपल्या हृदयामध्ये and we in our heart एक बाब बिंबून ठेवावी. We should write this down. की देवाचं वचन हे सहाय्य करेल तर तो सहाय्य करेलच करेल. That if God's word say that he will help, that means he will help. देव मनुष्य नव्हे ज्याने फसवावं. God is not man that he may deceive. देव मनुष्य नाही ज्याने ठकवावं. God is not man that he may deceive. निर्माणकर्ता म्हटलाय मी सहाय्य करेल. The creator said I shall help. कोणाला? To whom? पहिली गोष्ट, फर्स्ट थिंग, ज्याचे हृदय त्याच्याकडे पूर्ण आहे. हूज हार्ट इज टू हिम, इज लॉयल टू हिम. त्यांचं पाठबळ करण्यासाठी अँड टू बी अ सपोर्ट. आपलं सामर्थ्य दाखवावे म्हणून शो हिमसेल्फ द स्ट्रेंथ. यहोवाचे डोळे पृथ्वीत इथून तिथून धावत फिरतात. द आईज ऑफ द लॉर्ड रन टू अँड फ्रो थ्रू आउट द होल अर्थ. एका बाजूला मनुष्य आहे. ऑन वन हँड इज मॅन, जो सहाय्यासाठी सैरा वैरा सगळीकडे पाहतो. हू इज लुकिंग एव्हरीवेअर फॉर हेल्प. सैरा वैरा धावतो. हू इज रनिंग हिअर सगळीकडे पाहतो. इज लुकिंग एव्हरीवेअर. माझं सहाय्य कुठून येईल? फ्रॉम वेअर माय हेल्प. या आव्हानात्मक दिवसात, इन दीज चॅलेंजिंग डेज, या प्रतिकूल दिवसात, इन दीज बॅड टाइम्स, आजारपणात, इन सिकनेस, पीडेमध्ये, इन ट्रबल्स, उणीवांमध्ये, इन शॉर्टकमिंग, माझं सहाय्य कुठून येईल? फ्रॉम वेअर माय हेल्प. कोण माझं भरोशाचं ठिकाण आहे? अँड हू इज द प्लेस वेअर आय कॅन ट्रस्ट. आणि दुसऱ्या बाजूला, ऑन दी अदर हँड, देव शोधतो. गॉड इज सीकिंग. मी कोणाला पाठिंबा देऊ? टू हूम आय शॅल सपोर्ट. मी कोणाचं सहाय्य करू? टू हूम आय शॅल हेल्प. देवाचे नेत्र पृथ्वीवरून इकडून तिकडे धावत असतात. गॉड्स आईज आर रनिंग टू अँड फ्रो ऑन दी होल अर्थ. आणि दुसऱ्या बाजूला माणूस म्हणतो मला सहाय्य कुठून लाभेल? अँड ऑन दी अदर हँड मॅन इज सेइंग फ्रॉम वेअर शॅल माय हेल्प कम. या दोघांचा मिलाप झाला पाहिजे. अँड बोथ दिस शुड कम टुगेदर. केव्हा होईल? वेन विल इट हॅपन? ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचं पूर्ण हृदय देवाकडे लागेल. वेन अ पर्सन्स होल हार्ट शुड बी टुवर्ड्स गॉड. काही गोष्टी थोडक्यात पाहू. And we shall see certain things in short. प्रभू येशूची इच्छा असेल तर डिटेल मध्ये येणाऱ्या दिवसात पाहू. If it is Jesus' desire, we shall see it in detail in the coming days. ज्यांचं हृदय तारणाऱ्या प्रिय प्रभू येशूकडे लागलेले. And those whose heart is towards Savior, dear Lord Jesus. त्यांचं पाठबळ करण्यासाठी. To support them. देव तयार आहे. God is ready. Praise the Lord. Hallelujah. Brothers, sisters. Brothers and sisters. जसं 2020 च्या शेवटच्या दिवशी आपण या ठिकाणी आहोत. As we are in this place in the last day of 2020. आणि 2021 च्या आगमन 2021 मध्ये आपण प्रवेश करणार आहोत. And as we are going to enter into 2021. हे समजून घेणं अति आवश्यक झालेलं आहे. It is important to know this. हे समजून घेणं गरजेचं झालेलं आहे. It is needed to know this. आणि हे समजून घेणं अतिशय क्रमप्राप्त झालेलं आहे. And it is priority to know this. याला पर्याय नाहीये. देर इज नो ऑप्शन टू इट. याला बिलकुल पर्याय नाही. देर इज नो ऑप्शन टू इट एट ऑल. जर मनुष्यात, इफ मॅन, देवाला ओळखणारं हृदय असेल, इफ मॅन हॅज अ हार्ट टू नो गॉड, तरच तो देवाला ओनली देन त्या प्रकारे ओळखू शकेल. ही विल नो गॉड इन दॅट मॅनर. जी ओळख निर्माणकर्त्याला द्यायची आहे. द आयडेंटिटी विच गॉड द क्रिएटर वॉन्ट्स टू गिव्ह. ओळखीनेच विथ दिस आयडेंटिटी
मनुष्याला मैन निर्माण करत्यापासून फ्रॉम द क्रिएटर पाठबळ लाभेल विल हैव स्ट्रेंथ सहाय्य लाभेल विल हैव हेल्प म्हणजेस काय मीन्स व्हाट ते हृदय अस्तित्वात आहे का इज दैट हार्ट इन एक्जिस्टिंग ज्याद्वारे मनुष्यामध्ये अस्तित्वात आहे का इज दैट हार्ट एक्जिस्टिंग इन मैन ज्याद्वारे तो देवाला ओळखू शकेल थ्रू विच ही कैन नो गॉड यिर्मयाह 24:7 द्वारे अँड थ्रू जेरेमिया 24:7 स्पष्ट सांगितलेलं आहे इट इज सेड क्लिअरली समानार्थी अर्थ द सिमिलर मीनिंग मनुष्यामध्ये ते हृदय अस्तित्वात नाही दॅट हार्ट डज नॉट एक्झिस्ट इन मॅन आणि जे हृदय अस्तित्वात आहे अँड द हार्ट विच डज एक्झिस्ट द्वारे तो कधीही देवाला ओळखू शकत नाही थ्रू दॅट हार्ट ही कॅन नेव्हर नो गॉड खास करून ती ओळख एस्पेशली दॅट आयडेंटिटी जी ओळख निर्माण करत्याला आपल्याला द्यायची विच द क्रिएटर वॉन्ट्स टू गिव्ह टू अस ज्याद्वारे त्याला त्या मनुष्याला देवाचं पाठबळ लाभेल सहाय्य लाभेल थ्रू विच दॅट पर्सन विल हॅव द स्ट्रेंथ अँड हेल्प फ्रॉम गॉड आणि मनुष्य आयुष्यभर देवाच्या दैवी मार्गात चालू शकेल अँड देन मॅन कॅन वॉक फॉर हिज एंटायर लाइफ इन द डिवाइन वेज ऑफ गॉड खास निर्माण करत्याने त्यांच्यासाठी निर्माण केले विच द क्रिएटर हॅज एस्पेशली क्रिएटेड फॉर देम ब्रदर सिस्टर ब्रदर्स अँड सिस्टर्स नुकताच आपण एक नाताळ साजरा केला अँड जस्ट वी हॅव सेलिब्रेटेड द क्रिसमस आणि नाताळाचा संदेश काय अँड व्हॉट इज द मेसेज ऑफ क्रिसमस नाताळाचा संदेश हाच आहे दिस इज द मेसेज ऑफ क्रिसमस प्रिय प्रभू येशू ख्रिस्त मनुष्य तारण देण्यासाठी या जगात आले डियर लॉर्ड जीसस केम इनटू दिस वर्ल्ड टू सेव्ह मॅन म्हणजे देव मनुष्याचा तारणार आहे दॅट मीन्स गॉड इज मॅन्स सेव्हियर देव मनुष्याचा सोडवणार आहे गॉड इज मॅन्स डिलिव्हरर मग असा प्रश्न येतो की मला तर प्रभूला प्रभूचं सहाय्य हवंय देन देर इज अ क्वेश्चन दॅट आय वॉन्ट द हेल्प ऑफ गॉड माझ्या जीवनात इन माय लाईफ ज्या ठिकाणी मी संघर्ष करत आहे वेअर आय एम स्ट्रगलिंग अनेक ठिकाणी मला त्याचं सहाय्य हवंय इन मेनी प्लेसेस आय नीड हिज हेल्प मदत हवी आय नीड हिज हेल्प मग हे कसं लाभेल देन हाऊ शॅल आय रिसीव्ह दिस आणि हे हृदय मला कसं लाभेल अँड हाऊ आय कॅन रिसीव्ह दिस हार्ट ज्याविषयी पूर्ण हृदय असं म्हटलेलं आहे अबाउट विच इट इज रिटन होल हार्ट ज्याचं पूर्ण हृदय देवाकडे लागलेले अशांचं पाठबळ करण्यासाठी अँड हूज होल हार्ट इज टुवर्ड्स गॉड टू हेल्प सच यहोवाचे नेत्र पृथ्वीवरून इकडे तिकडे धावत असतात द लॉर्ड्स आयज आर रनिंग टू अँड फ्रो थ्रू आउट द अर्थ ते हृदय मला कसं लाभेल हाऊ आय शॅल रिसीव्ह दिस हार्ट देवाकडे पूर्णता अँड कम्प्लिटली टू गॉड हवंय तसं कसं मला माझं हृदय लागेल हाउ आई कॅन गिव्ह माय होल हार्ट टू द लॉर्ड ब्रदर सिस्टर ब्रदर्स अँड सिस्टर्स निश्चित मनुष्य सहाय्यासाठी डेफिनेटली फॉर हेल्प मॅन जसं आहे तसं देवाकडे हृदय लावण्याचा निरंतर प्रयत्न करतो कंटिन्युअसली ट्राईज टू लुक ऍट गॉड ऍज द हार्ट ही हॅज ज्यावेळेस आपण प्रार्थना करतो वेन वी प्रे स्तुती करतो वेन वी आराधना करतो वेन वी वर्शिप सेवा करतो वेन वी सर्व मंडळीत येतो वेन वी कम टू द चर्च आपल्याकडे जे हृदय आहे द हार्ट दॅट वी हॅव विचार आहे द थॉट समज आहे द अंडरस्टँडिंग ज्ञान आहे द नॉलेज त्याद्वारेच आपण त्याला ओळखण्याचा प्रयत्न करतो थ्रू दिस वी ट्राय टू नो हिम आणि ते हृदय आपण देवाकडे लावण्याचा निरंतर प्रयत्न करतो अँड वी कंटिन्युअसली ट्राय टू गिव्ह अ हार्ट टू द लॉर्ड त्यामुळे काय होतं Because of this, what happens? थोडं इथं थोडं तिथं मनुष्याला लाभतं Little bit here and there, man receives. मनुष्याला गोष्टी लाभतात He receives things. समाधान लाभतं He receives satisfaction. आनंद लाभतो He receives joy. पण तो कायमस्वरूपी टिकताना आपल्याला दिसत नाही But we cannot see it lasting for long. ज्यावेळेस आव्हान येतात When there are challenges. आणि परिस्थिती विपरीत होते अँड वेन सिच्युएशन्स आर ॲडव्हर्स काय भयानक गोष्टींचा सामना करावा लागतो वेन यू हॅव टू फेस सर्टन टेरेबल थिंग्स ओ मोठमोठे मनुष्य देखील इवन बिग बिग पीपल आत्मिकरित्या स्पिरिच्युअली घाबरून जातात दे आर फियर्ड म्हणजे जे प्रभूला वर्षानुवर्ष जाणतात दॅट मीन्स दोज हू नो द लॉर्ड फॉर इयर्स त्यांच्यामध्येही भय येतं इवन दे आर अफ्रेड आणि कळत नाही अँड दे डू नॉट नो काय करावं व्हॉट शुड वी डू आणि अति समस्या जोपर्यंत सुटत नाही अँड टिल द टाइम द प्रॉब्लेम इज नॉट सॉल्व्ह जणू काय तो किंवा ती त्या समस्येला बिलगून बसतात एज दो ही ऑर शी दे क्लिंग ऑन टू दॅट ट्रबल आणि ती समस्या त्यांना रात्रीची झोप येऊ देत नाही अँड दॅट ट्रबल डज नॉट अलाव देम टू स्लीप एट नाईट खास करून जी समस्या त्यांच्यावर रोज विपरीत परिणाम करते स्पेशली द प्रॉब्लेम्स विच इफेक्ट adversely daily ज्या समस्या हाताळण्याचं कौशल्य मनुष्यात आहे त्या समस्या मनुष्य हाताळतो अँड द टॅलेंट मॅन हॅज टू हँडल सर्टन प्रॉब्लेम्स ही हँडल्स देम आणि त्याच्या वरही येतो अँड ऑल्सो ओव्हरकम्स देम पण काही समस्या अशा असतात बट देर आर सर्टन प्रॉब्लेम्स मनुष्याच्या अवयका बाहेर ठरतात विच आर आउट ऑफ द कंट्रोल ऑफ अ पर्सन हाताळताच येत नाही अँड दे कॅनॉट हँडल इट जमत नाही काय करावं दे कॅनॉट डू नो व्हॉट टू डू ते एकट्या त्या व्यक्तीशी संबंधित नसतात इट इज नॉट रिलेटेड टू दॅट पर्सन अलोन अनेक गोष्टींशी अनेक लोकांवर ते अवलंबून असतात इट डिपेंड
depends upon many things and many people. आणि अशा वेळेस मग तो मनुष्य हतबल होतो. And at such time the person becomes helpless. आणि जसा तो आहे तसा प्रभूकडे येतो. As he is, he comes to the Lord. त्याला सहाय्य लाभेल का? Will he receive help? लाभतं. He receives. त्याला थोडं तिथं सहाय्य लाभतं. Little bit here and there he receives help. पूर्णता लाभत नाही. He does not receive it completely. म्हणून अनेक वेळा तुम्ही पाहता. That's why many times you see. अनेक वेळा लोक many times people जवळ एवढे घट्ट असतात. They are so close to the Lord. अतिशय आनंदी असतात. And they are so joyful. काही वेळेस मग थोडे लांब होतात. Then for some certain time they go away. काही वेळेस फारच लांब होतात. Then after some time they are much away. आणि म्हणून तुम्ही पहा काही मुली किंवा तरुण मुली किंवा तरुण मुलं. And that's why you can see some young girls and boys. एकेकाळ एकदम फ्रंटला होते. And once upon a time they were in the front line. आणि अति एका चांगल्या पदावर होते. And they were at a good position. पण आता साधे बिलीवर पण दिसत नाही. But you cannot find them even as believers today. म्हणजे काय? Means what? त्यांना देवाचं देवाद्वारे येणारं नवीन हृदय लाभलं नाही. They have not Jeremiah 24:7 प्रमाणे. They have not received a new heart from the Lord according to Jeremiah 24:7. त्यांनी आपल्या हृदयाने देवाला ओळखण्याचा जाणण्याचा प्रयत्न केला. They tried to know the Lord with their own heart. काही काळ प्रभूमध्ये आनंद केला. They rejoiced for certain time in the Lord. आणि अतिशय and very much सर्वांच्या नजरेत प्रतिष्ठित राहिले. They became very much honorable in everybody's eyes. चांगले लीडर म्हणून राहिले, चांगले विश्वासणारे म्हणून राहिले. They were as good believers and as good leaders. त्यांची इच्छा होती का मग मागे जावं? Was their desire to go back? नाही. No. परंतु but हा एक वेगळा भाग आहे, एक वेगळा संदेश होऊ शकतो त्याच्यावर. This can be a different message. पण पाहायचा भाग तो म्हणजे but what we have to see is आज कुठेही दिसत नाही. We cannot see them anywhere today. तरुण सोरून प्रेयर करत असतील. And they may be praying hidingly. मंडळीत कुठे दिसत नाही. We cannot see them anywhere in the church. प्रभू जवळही कुठे दिसत नाही. We cannot find them anywhere with the Lord. निश्चित देव त्यांच्यावर खुश नाही. Definitely God is not pleased with them. तेही आपल्या जीवनात पुरेसे आनंदी राहत नाही. And even they are not happy in their life. असं याचं कारण काय आहे? What is the reason? याचं मुख्य कारण आहे. The main reason is त्यांनी आपल्या ज्ञानानं बुद्धीनं शक्तीनं विथ देअर नॉलेज विथ देअर स्ट्रेंथ विथ देअर विजडम विचारांनी विथ देअर थॉट त्या सर्व वर्षांमध्ये इन ऑल दीज इयर्स प्रभूला ओळखण्याचा प्रयत्न केला. दे हॅव ट्राईड टू नो द लॉर्ड. देवाकडे काही मागण्या केल्या. दे आस्क्ड सम सर्टन थिंग्स. मागण्या त्यांच्या पूर्ण झाल्या. सर्टन थिंग्स वर फुलफिल्ड. ते आनंदी झाले. दे बिकेम जॉयफुल. साक्षी दिल्या. दे गेव टेस्टिमनीज. परंतु बट ते दे प्रभूला असे बिलगुण राहू शकले नाही. कुड नॉट क्लिंग ऑन टू द लॉर्ड. कारण बिकॉज जी समज त्यांच्यात होती, द अंडरस्टँडिंग दे हॅड, द विजडम हृदय होतं, द हार्ट, त्याद्वारे त्यांनी गोष्टी मिळवल्या. थ्रू दोज थिंग्स दे रिसीव्ड सर्टन थिंग्स. जीवन मिळवण्याचा प्रयत्न केला. दे ट्राईड टू रिसीव लाईफ. आशीर्वाद मिळवण्याचा प्रयत्न केला. दे ट्राईड टू रिसीव ब्लेसिंग. आणि त्यांनी ते काही मिळवलं. अँड दे रिसीव्ड ऑल्सो. ब्रदर सिस्टर ब्रदर्स अँड सिस्टर्स. त्यामुळे मनुष्याला थोडं इथं थोडं तिथे मिळेल. बिकॉज ऑफ दिस मॅन शॅल रिसीव्ह लिटल बिट हिअर अँड देअर. गोष्टी लागतात. दे मे रिसीव्ह थिंग्स. सोप्या भाषेत मागण्या मान्य होतात. इन सिम्पल words their prayers will be answered. पण देवाद्वारे येणारे जीवन, but the life that comes from the Lord, जे जीवन आहे, the life, येशूने म्हटलं मी जीवन, Jesus said I am the life, ते जीवन त्यांच्यात कधी वाहताना दिसणार नाही. You can never see that life flowing in them. हे गंभीर मी वाक्य बोलतो ते गंभीर आहे. And the sentence I'm saying is serious. आणि प्रभूला भयून बोलत आहे. And I fear the Lord and I say this. भय बाळगून बोलत आहे. I have the fear of the Lord and I say this. ते जीवन त्यांच्यामध्ये कधी लाभणार नाही. ते जीवन त्यांच्यामध्ये वाहत नाही. You can never see that life or that life flowing in them. थोडं तिथे त्यांना गोष्टी मिळतात. Somewhere here or there they receive certain things. आशीर्वाद मिळतात. They receive blessings. पण देवाद्वारे येणारे जीवन, but the life that comes from the Lord. जे जसं प्रिय प्रभू येशूने म्हटलं मी जीवन आहे. As dear Lord Jesus said I am life. ते जीवन त्यांच्यातून वाहताना दिसत नाही, आढळत नाही. We cannot find that life flowing through them. त्यांना कळतच नाही, कधी कधी कन्फ्यूज होऊन जातात. They do not understand, they are confused at times. कारण आशीर्वादी जीवन पूर्णता त्यांना लाभलेलं नाही. Because they have not received the blessed life completely. जे काय त्यांनी मागितलं ते त्यांना मिळालं. They have received whatever they have asked. मग एक प्रश्न निर्माण होतो. Then there is a question here. मी मनुष्याचं हृदय देवाकडे पूर्ण तक लागेल तर कसं लागेल? How will a man's heart turn towards God completely? कसं लागेल? How it will turn? या प्रश्नाचं उत्तर अनेक लोकांकडे नाही. And many of them do not have answer to this question. मनुष्याकडे याचं उत्तर नाही. Man does not have answer to this question. पण अनेक जरी प्रश्न असले, even if there are many questions, ज्याचं उत्तर मनुष्याकडे नाही, which answers man do not have, पण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर निर्माणकर्त्याकडे आहे. आमेन. बट आन्सर टू एव्हरी क्वेश्चन द क्रिएटर हॅज. बायबल सांगते एझेकिएल 11:19. अँड बायबल सेज इन एझेकिएल चॅप्टर 11:19. आपण वाचूया मग आपल्याला कळेल. लेट अस रीड सो दॅट वी कॅन अंडरस्टँड. आणि मी त्यांना एकच हृदय देईन.
then I will give them one heart. मी व मी तुम्हामध्ये नवा आत्मा घालीन. And I will put a new spirit within them. मी त्यांच्या देहातून पाषाणाचं हृदय काढून टाकून त्यांना मांसाचे हृदय देईन. And take the stony heart out of their flesh and give them a heart of flesh. Praise the Lord. Hallelujah. हे म्हणतो मी त्यांना एकच हृदय देईन. God says that I will give them one heart. एकच हृदय. वन हार्ट. आणि नवा आत्मा त्यांच्यात घालीन. अँड आय विल पुट न्यू स्पिरिट विद इन देम. त्यांच्या देहातून पाषाणमय हृदय काढून टाकेल. आय विल टेक द स्टोनी हार्ट आउट ऑफ द फ्लेश. आणि मांसाचं हृदय मी त्यांना दे. अँड गिव्ह देम अ हार्ट ऑफ फ्लेश. काय सुंदरता आहे. व्हॉट अ ब्युटी इट इज. पूर्ण हृदय कुठून येईल मग. फ्रॉम वेअर दिस वन हार्ट शॅल कम. हे हृदय निश्चित निर्माण कर्त्यापासून येईल. डेफिनेटली दिस हार्ट विल कम फ्रॉम द क्रिएटर. बायबल सांगतं आपण शेवटच्या दिवसांमध्ये आहोत. बायबल सेज दॅट वी आर इन द एंड डेज. जगातले महान सेवक प्रॉफिट and the mighty men of God prophets sagranna chahul lagleli krista cha dusre agmanache everybody is waiting for the second coming of Jesus mandalila hi chahul prakartene lagavi and the church should have this very much tacha dusra agman kiti samip ahe and how close is the second coming tacha agodar aplyala he kalla pahije before this we should know ki that aplyala ek navin hruday havay that we need a new heart dey mhanto jyacha hruday tacha kade purna laglele ahe and God says whose heart is completely towards त्याचं सहाय्य करण्यासाठी टू हेल्प हिम यहोवाचे नेत्र पृथ्वीवरून इकडे तिकडे धावतात. द लॉर्ड्स आईज रन टू अँड फ्रो थ्रू आउट द होल अर्थ. ते हृदय कसं लागेल. हाऊ दॅट हार्ट विल टर्न. ते पूर्ण हृदय कुठून मिळेल. फ्रॉम वेअर वी शॅल हॅव दॅट होल हार्ट. मी देईन. गॉड सेज आय शॅल गिव्ह. आय मी त्यांना एकच हृदय देईन. आय शॅल गिव्ह देम वन हार्ट. ज्या ठिकाणी मी शब्द येतो द प्लेस वेअर आय कम त्या ठिकाणी आपण जाणून घ्यावं हे थेट तिथून येणार आहे. अँड वी शॅल नो दॅट इट कम्स डायरेक्टली फ्रॉम अबव्ह. जगात not from the world माझ्या ज्ञानाने not by the knowledge not by wisdom आणि ही बाब तुम्हाला अतिशय नम्र करते. and this thing makes you humble जसं मनुष्यामध्ये एक पॉवर येतो सामर्थ्य येतं. as there is power in man जगामध्ये ज्यास मनुष्याकडे पदावर पद मिळतं तो गमेंडी होतो. and when a person receives position and keeps on receiving increments he becomes proud. मनुष्यामध्ये हे नैसर्गिक रीत्या आहे. it is naturally in man जगिक मनुष्यामध्ये in of a natural man पण ज्यास प्रभूमध्ये तो but when he comes into the lord ani jevdo jevd tela prabhutla daivi goshti kalay lagtat as he understands the divine things of the lord to namra hot jato he becomes more and more humble ka why karan tela kalta because he understands majha karmanni alele nahi this has not come by my works he mhanto mi tula deto but god says that I shall give you mi tula detoy I give you mi tanna ekach hruday dein I will give you one heart mi tumhamade ek navin atma galil I will put a new spirit in you ani tancha dehatun पाषाणाचं हृदय काढून टाकेल. अँड टेक द स्टोनी हार्ट आउट ऑफ द फ्लेश त्यांना मांसाचं हृदय दे. अँड गिव देम द हार्ट ऑफ फ्लेश ब्रदर सिस्टर ब्रदर्स अँड सिस्टर्स एझेकिएल 11:19 अँड एझेकिएल चॅप्टर 11 वर्स 19 यरमया 24:7 अँड जेरेमिया 24:7 या दोन्हीकडे आपण नीट फोकस जर केलं इफ वी फोकस केअरफुली टू बोथ दीज वर्ड या ठिकाणी आपल्याला दिसतं मी यहोवा आहे. अँड हियर वी कॅन सी दॅट आय द लॉर्ड यरमया 24:7 इन जेरेमिया 24:7 असे त्यांनी मला ओळखावे. दे शुड नो मी सच म्हणून से हृदय अँड दॅट्स वाय आय विल मी त्यांना देईन. आय विल गिव्ह देम सच अ हार्ट. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. ते माझे लोक होतील. दे शॅल बी माय पीपल. मी त्यांचा देव होईल. आय विल बी देयर गॉड. कारण ते आपल्या पूर्ण हृदयाने माझ्याकडे येतील. बिकॉज दे शॅल कम टू मी विथ होल हार्ट. थोडंसं नीट लक्ष द्या. गिव्ह लिटल केअरफुल अटेन्शन. अनेक लोकांची या ठिकाणी थोडी फसगत झालेली. मेनी पीपल हॅव बीन डिसीव्ड हियर. म्हणून ते कधी वर तर एकदम कधी खाली दिसतात. दॅट्स वाय वी कॅन सी देम समटाइम्स व्हेरी हाय ऑर समटाइम्स व्हेरी लो. काही तर कुठेच दिसत नाही. अँड सम वी डू नॉट see them anywhere. मुख्य कारण काय. What is the main reason? हेच आहे. This is the main reason. Ezekiel 11:19. Ezekiel chapter 11 verse 19. देवाद्वारे येणारे त्यांनी घेतलेलं नाही मागितलेलं नाही त्याकडे साफ साफ दुर्लक्ष केलेलं आहे किंवा ते त्यांचं अज्ञान आहे. And they have not received that comes from the Lord. They have ignored it, neglected it. That is their lack of knowledge. आणि जसं आता आपण 2020 मध्ये फार मोठा धडा शिकलो. As we have learned a great lesson in 2020. मनुष्याचा श्वास देवाच्या हातात आहे. That the breath of man is in God's hand. मनुष्याचा श्वास देवाच्या हातात हे आपण प्रकृतीने महामारीमुळे जवळ पाहिलं. अँड वी हॅव सीन दिस क्लोजली बिकॉज ऑफ दिस पॅन्डेमिक दॅट मॅन्स ब्रेथ इज इन गॉड्स हँड. जरी आपल्याला पूर्वी ठाऊक होतं. दो वी नो इट अर्लियर. पण ते ह्या पिढीने ह्या वर्षी अनुभवलं. बट दिस जनरेशन हॅज एक्सपिरियन्स्ड इट दिस इयर. काय भयानक दिवस होते. व्हॉट अ टेरिबल डेज दीज वर. हा नित्यामुळं अँड बिकॉज ऑफ दिस आता आपल्याला
Now, पुढच्या प्रवासासाठी For the further journey, एक विश्वासू या नात्याने As believers, देवावर आशा बाळगणारे या नात्याने As those who have hope upon God, सावध झालं पाहिजे. We should know it. म्हणजेच That means, आता आपण आपल्या मागण्यांबरोबर And with our prayers, आपल्या अपेक्षांबरोबर With our expectations, देवापासून येणाऱ्या गोष्टींकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे. We should give attention to the things that will be coming from the Lord. या इच्छेनेच आपण 2021 मध्ये प्रवेश केला पाहिजे. With this desire, we should enter into 2020. कोणी सहमत आहे का? इज एनीबडी आई कोणी आमेन म्हणेन का? कॅन एनीबडी से आमेन? या विचारानेच आपण केलं पाहिजे. विथ दीज थॉट्स वी शुड डू इट. नाही थोडं आजूबाजूला पहा. अदरवाइज लुक अराउंड. जेवढ्या वर्ष तुम्ही प्रभूमध्ये आहात तेवढ्या वर्षातली लोक पहा. अँड लुक ऍट दोज पीपल यू आर इन द लॉर्ड फॉर दोज पीपल जे बॅकस्लाइड झाले त्यांना पहा. लुक ऍट दोज हू आर बॅकस्लाइड जे आज कुठेच दिसत नाही एकेकाळी एकदम पुढे होते त्यांना पहा. लुक ऍट दोज हुम वी कॅन नॉट सी एनीवेअर बट दे वर इन द फ्रंट लाइन अर्लियर. आपल्या मराठीमध्ये एक सुंदर म्हण आहे. देयर इज अ ब्युटिफुल सेइंग इन मराठी. त्याला ठेस लागली मागचा शहाणा झाला होतो होतो किंवा झाला पाहिजे. द पर्सन हु इज वॉकिंग फर्दर व्हेन ही हर्ट्स द पर्सन हु इज फॉलोइंग शुड बिकम यस या नो हो की नाही म्हणजेच काय मीन्स व्हॉट आपल्या मागण्यांबरोबर विथ आर प्रेयर्स देवाच्या आशा अपेक्षा बाळगण्याबरोबर अँड विथ द एक्सपेक्टेशन्स अँड होप आपल्या विचारांनी आपल्या ज्ञानाने आपल्या बुद्धीने आपल्या हृदयाने त्याला ओळखण्या संबंधानं अँड रिगार्डिंग टू नोईंग हिम विथ आर विजडम विथ आर नॉलेज विथ आर स्ट्रेंथ काहीसा बदल आपण आपल्यात केला पाहिजे. वी शुड मेक सर्टन चेंजेस विथ इन अस. केवळ आपल्याला हवंय ते नव्हे नॉट ओनली एज मच एज वी वॉन्ट प्रभू तुला मला काय द्यायचं बट लॉर्ड व्हॉट डू यू वॉन्ट टू गिव्ह मी ते मला हवंय. आय वॉन्ट दॅट कारण ते मला मजबूत बनवेल. बिकॉज दॅट विल मेक me strong te majya dokyat prakash takel it will enlighten my mind ani te mala sahayak ani purak tharel and it will be helpful for me te mala sahayak tharel it will be helpful for me te mala purak tharel it will be enough for me ani bhavishyasathi and for the future bhavi aayushyasathi for the future life mala I atishay disha perfect disha paripurna disha ani paripurna margat चालवणारा असं ठरेल. इट विल बी लिडिंग मी गाईडिंग मी इन टू द परफेक्ट डायरेक्शन अँड परफेक्ट वे आणि कायम प्रकृतीने जाणीव होईल. अँड आय विल रिअलाइज ऑल द टाइम तुझं सहाय्य तिथून येतं. दॅट युअर हेल्प कम्स फ्रॉम देअर. तुझं सहाय्य तिथून येतं. युअर हेल्प कम्स फ्रॉम अबव. तुझं सहाय्य तिथून येतं. युअर हेल्प कम्स फ्रॉम अबव. भेऊ नको. डू नॉट बी अफ्रेड. तुझं हृदय तिकडे लाव. लेट युअर हार्ट बी देअर. सर्व प्रतिकूल परिस्थितीत अँड इन ऑल बॅड टाइम तुम्ही शांत राहाल स्थिर राहाल आणि देव देतो ते तारण पाहाल. यू विल रिमेन सायलंट अँड सी द सॉल्युशन दॅट God gives. आता तरी आपल्याला या दिशेने and at least now in this direction लक्ष केंद्रित केलं पाहिजे. we will have to give attention. Ezekiel 11:19 आणि Jeremiah 24:7 Ezekiel 11:19 and Jeremiah 24:7 या दोन्ही वचनात in both these verses असं लिहिलेलं आहे it is written की जे मनुष्याकडे ज्या प्रश्नांचं उत्तर नाही the answers to the question which man did not have त्याच प्रश्नाचं उत्तर सर्व सामर्थ्यवान देवाने दिलेले and the almighty god has given answer to those questions. या दोन्ही वचनात प्रामुख्याने 8 बाबी आढळतात and we can see 8 things in both these scriptures. पहिली बाब first thing मी त्यांना एकच हृदय देईन. I will give them one heart. दुसरी बाब second thing मी तुम्हामध्ये नवा आत्मा घालीन. I will put a new spirit within you. तिसरी बाब third thing मी त्यांच्या देहातून पाषाणाचं हृदय काढून टाकून. I will remove the stony heart out of their flesh. त्यांना मांसाचे हृदय देईन. And give them the heart of flesh. सो चार बाबी झाल्या. फोर थिंग्स हॅव डन. पाचवी बाब फिफ्थ थिंग आणि मी यहोवा आहे असे त्यांनी मला ओळखावे. अँड दे शुड नो दॅट आय एम द लॉर्ड म्हणून तसे हृदय मी त्यांना देईन. आय विल गिव्ह देम सच अ हार्ट. पाचवी बाब त्यांनी मला ओळखावे. फिफ्थ थिंग दॅट दे शुड नो मी. सहावी बाब तसे हृदय मी त्यांना देईन. सिक्स्थ थिंग आय विल गिव्ह देम सच अ हार्ट. काय सुंदर बाब आहे. व्हॉट अ ब्युटिफुल थिंग इट इज. मी देईन. गॉड सेज आय विल गिव्ह. मी देईन. आय विल गिव्ह. ते माझे लोक होतील. दे शॅल बी माय पीपल. आणि मी त्यांचा देव होईल. अँड आय शॅल बी देअर लॉर्ड. आणि आठवी बाब And the eighth thing. कारण ते आपल्या पूर्ण हृदयाने माझ्याकडे परत येतील. And they shall turn to me with all their heart. Hallelujah. Amen. ते पूर्ण हृदयाने माझ्याकडे And they shall turn to me with all their heart. हे मोठा actually हे मोठा धडा आहे. And this is a very big lesson. जो आपल्या दैनंदिन जीवनासाठी अतिशय उपयुक्त आहे. Which is really very much helpful for our day to day life. याच्यातून आपल्याला फार वेळ लागेल शिकण्यासाठी. And it will take much time for us to learn. पण थोडक्यात परंतु मुख्य बाबींकडे आपण पाहूया. बट वी शॅल लुक ॲट द मेन अँड इम्पॉर्टंट थिंग्स. आणि विश्लेषित नंतर प्रिय प्रभू येशूची इच्छा असेल तर आपण नंतर विश्लेषित घेऊया. अँड इफ आर डियर लॉर्ड जीसस डिझायर्स वी शॅल लुक इनटू इट डिटेल. तुमचं नीट लक्ष आहे का शब्दाकडे? आर यू गिव्हिंग केअरफुल अटेन्शन टू द वर्ड? का इकडे तिकडे पाहताय? आर यू लुकिंग हियर अँड देअर? तुम्ही जागे आहात का? आर यू अवेक? तर नीट लक्ष द्या. देन गिव्ह लिटल केअरफुल अटेन्शन. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. मनुष्याचं हृदय काय? व्हॉट इज मॅन्स हार्ट? थोडक्यात पाहूया. लेट अस लुक इन शॉर्ट. मनुष्याच्या मॅन जे नैसर्गिक स्थितीचं
the natural condition अत्यंत खोल and very much deep अंतर्यामी असलेलं which is within मर्मस्थान the place of feelings high quality marathi now it is a little bit high marathi ते हृदय that is the heart ते हृदय that is called the heart अत्यंत खोल very deep नैसर्गिक स्थिती जी मनुष्याच्या जीवनात उपलब्ध होते and the natural condition which appears in man's life त्याचं अंतर्यामी असलेलं मर्मस्थान जे खोलवर and the deep place where is the feelings तेच हृदय that is heart मनुष्याचं हृदय काय what is man's heart संपूर्ण मनुष्याचं केंद्रस्थान आहे and it is the center point of the man मनुष्याचं हृदय man's heart संपूर्ण मनुष्याचं केंद्रस्थान आहे it is the center point of the entire person आणि जीवनातील सर्व मनोविकारांचं and of all the related things to feelings pratyakshat ek kautumbik sthan ahe it is a place of a family coming together manushya hruday ka ek prayogshala ahe it is a lab a laboratory je sarva vicharan madhe in all thoughts shabdan madhe in words ani krutyan madhe and in actions changla ani vait good and bad tya babat nirnay ghenyacha ek sthan ahe it is a place where he can decide regarding these things he manushya hruday it is the called the man's heart prishit pahuya हृदय काय आहे समटाइम्स वी विल सी इन डिटेल व्हाट इज हार्ट थोडक्यात पाहिले मनुष्याचं हृदय काय वी हैव सीन इन शॉर्ट व्हाट इज मॅन्स हार्ट या हृदयाविषयी देव काय म्हणतो व्हाट डज गॉड से अबाउट दिस हार्ट सर्व सामर्थ्यवान देव म्हणतात द ऑलमाइटी गॉड सेज हे हृदय पाषाणमय हृदय दिस हार्ट इज अ स्टोनी हार्ट देव बाप म्हणतात गॉड सेज की हे हृदय पाषाणमय हृदय दैट दिस हार्ट इज अ स्टोनी हार्ट मी त्यांच्या देहातून पाषाणाचं हृदय काढून टाकेन आई विल रिमूव्ह द स्टोनी हार्ट फ्रॉम देयर फ्लेश म्हणजे पतन पावलेल्या आदामानंतर मनुष्यामध्ये जे हृदय आहे दैट मीन्स the heart which is in man after the downfall of adam devacha nazret te paashanmay hruday in god's eyes it is a stony heart ani paashanmay hrudaya mules manushya devala purnata vyavasthit olku shakat nahi ji olak devala manushyala daiche and because of the stony heart man cannot completely know god as god wants to give his identity to man थोडस नीट लक्ष द्या गिव लिटल केअरफुल अटेंशन इफ देवाला ओळखणारं हृदय नसेल इफ वी डू नॉट हॅव अ हार्ट दॅट नोज गॉड मनुष्य वर्षानुवर्ष पाषाणमय हृदय राहतो मॅन इयर आफ्टर इयर ही रिमेन्स विथ द स्टोनी हार्ट जर प्रभूने मांसमय हृदय दिलं नाही if god does not give a heart of flesh manush kasa rahil how will man remain varshanvarsha ahe tasas rahil he will remain as he is years together okay nahi yes or no de mhanto mi tanna ekas hruday deil god says i will give them one heart he hruday dile nahi tar kasa rahil and how will man be if he does not receive that one heart whatever he has barabar hai नवा आत्मा जर देवाने दिला नाही इफ गॉड डज नॉट गिव अ न्यू स्पिरिट तर कसा राहील देन हाउ ही विल जुना आत्मा त्याच्यात आहे ही दैट ओल्ड स्पिरिट इज इन हिम यावरून काय दिसतं फ्रॉम दिस व्हाट डू वी सी जर देवाला ओळखणारं हृदय नसेल इफ वी डू नॉट हैव अ हार्ट दैट नोज गॉड मनुष्य वर्षानुवर्ष पाषाणमय हृदय राहतो मैन हैज द स्टोनी हार्ट फॉर इयर्स आफ्टर इयर्स भयानक वास्तव आहे इट इज अ टेरिबल ट्रुथ भयानक वास्तव आहे इट इज अ टेरिबल सिच्युएशन इट इज अ रियलिटी आणि निर्माणकर्त्याविषयी एंड रिगार्डिंग द कारणाविषयी रिगार्डिंग the savior Yeshu Krista vishay regarding dear lord jesus jnanasne to know to have the wisdom but devacha nazret according to god tevad gyan puresa nahi that wisdom is not enough ani naste and it is not devala olakhnyasathi to know god swargiya bapala olakhnyasathi to know the heavenly father manje that means je ashanna dev devi ichchito ti olak kadhi hi labhat nahi they do not receive the identity which god wants to give paashanmay hruday he alankarik arthane vaparlele aahe and the stony heart here is used in a metamorphic way hrudayacha katorpana darshavnyasathi it shows the hardness or a hardened heart ani hrudayache katorte barobar hruday kiti bhavna shunya आहे देवाच्या नजरेत ते दहे बाप दर्शवते एंड दिस थिंग शोज दैट द हार्ट इज विदाउट एनी फीलिंग और डज नॉट हैव एनी फीलिंग ज्यामुळे देवाला त्या व्यक्तीला ओळखता येत नाही बिकॉज ऑफ दिस दैट पर्सन कॅनॉट नो गॉड पाषाणमय हृदय ही अवस्था आहे एंड स्टोनी हार्ट इट इज अ कंडिशन कठोर हृदयाची अवस्था इट इज अ सिच्युएशन वेअर पर्सन्स हार्ट दर्शवण्यासाठी show this या ठिकाणी तो शब्द वापरलेला आहे पाषाणमय हृदय here the word is used stony heart तुम्ही यातून बोध घेत आहात का are you learning from this yes or no yes or no praise the lord hallelujah प्रभू येशूला याविषयी जोरात टाळ्या वाजवून गौरव देऊया give glory to jesus
Jesus regarding this. कारण देवाची इच्छा आहे की या दिवसात आपल्याला कळावे. Because it is God's desire we should know this in these days. आणि आता नाही कळालं. And if you do not understand now. पुढे काही कळेल की नाही हा प्रश्नचिन्ह आहे. Then there is a question mark whether you will understand it in future. हीच वेळ आहे. This is the time. ज्या दिवसातून आपण गेलेलो आहोत. The days that we have gone through. त्या दिवसांमध्ये आपल्याला प्रकृतीने जाणीव झालेली आहे. In those days we have realized it strongly. की निर्माणकर्त्याशिवाय निर्मितीला पर्याय दिसत नाही. That there is no option for creation other than God. प्रत्येकाचा श्वास निर्माणकर्त्याच्या हातात आहे. Everybody's breath is in the hand of God. आणि गंभीर बाब आहे. And this is a serious thing. पाषाणमय हृदय असणं ही गंभीर बाब आहे. To have a stony heart is a serious thing. नवीन हृदय मिळालं नाही. If you do not receive a new heart. नवीन हृदय लाभलेलं नाही. If you have not received the heart of flesh. If you have not received the new spirit. याचा अर्थ. This means. समानार्थी अर्थ. The similar meaning. तो व्यक्ती पाषाणमय हृदय आहे आजही. That person is still now with a stony heart. म्हणून मी म्हटलं. That's why I said. जे बॅकस्लाइड झाले त्यांच्याकडे पहा. Look at those who have backslidden. त्यावरून आपल्याला दिसतं. From this we come to know. एकेकाळी एकदम पुढे असणारे आता एकदम कुठेही दिसत नाही. वन्स अपॉन अ टाइम दे वर व्हेरी मच इन फ्रंट नाउ वी कॅन नॉट सी एनीवेअर. इट इज अ सीरियस गंभीर बाब आहे. अ सीरियस मनुष्याविषयी ही गंभीर बाब आहे. इट इज सीरियस गंभीर समस्या आहे. इट इज अ सीरियस प्रॉब्लेम. काही मनुष्य सम पीपल पाषाणमय हृदयाने देवाची ओळख करू पाहतात. दे ट्राय टू नो गॉड विथ अ स्टोनी हार्ट. आणि मनुष्याला कधी शक्य होत नाही. अँड इट इज नॉट पॉसिबल फॉर मॅन एन एटीन. पहा सर्व विश्वासणाऱ्यांमध्ये. लुक ऍट ऑल द बिलीवर्स. प्रिय प्रभू येशूच्या चरणाजवळ आशेने येणाऱ्यांमध्ये. इन अमंग दोज हू कम ॲट जीसस फीट विथ होप. सगळ्यांमध्ये निर्माणकर्त्याविषयी एक आस्था आहे. एव्हरीबडी हॅज सम डिवोशन टुवर्ड्स द क्रिएटर. परंतु ही भयानक वस्तुस्थिती आहे. दिस इज अ टेरिबल ट्रूथ. तेवढी आस्था पुरेशी नाही. दॅट मच डिवोशन इज नॉट इनफ. ती आस्था केवळ तुमच्या मागण्या तुम्हाला देतील. दॅट डिवोशन विल गिव्ह यू व्हॉट एव्हर यू आर आस्किंग. जीवन वाहत नाही. द लाईफ डज नॉट फ्लो. मिळत नाही. यू डू नॉट रिसीव्ह अ न्यू हार्ट. आत्मा मिळत नाही. यू डू नॉट रिसीव्ह अ न्यू स्पिरिट. आणि देवापासून अँड फ्रॉम गॉड येणारं जीवन आपल्यातून खरोखर ते वाहत नाही. Truly the life that comes from God does not flow from us. आणि हे भयानक वास्तव आहे. वास्तव आहे. This is a terrible truth. आणि त्याचा परिणाम मनुष्याचं जीवन कधीही बदलत नाही. And the effects can never change man's life. आणि मनुष्याचं जीवन बदललेलं नाही. And man's life has not changed. मनुष्याला कधीही आपल्या पापांविषयी खरा पश्चाताप होत नाही. Man does not truly repent regarding his sin. पाषाणमय हृदयाचा विपरीत परिणाम मनुष्यावर काय होतो हे तुमची जाणून घ्यायची इच्छा आहे का? Do you have the desire to know what is the impact of stony हार्ट अपॉन अ मॅन. पाषाणमय हृदय असल्यानंतर त्या व्यक्तीची जो प्रभूच्या चरणाजवळ येतो त्याची अवस्था काय होते? व्हॉट इज द कंडिशन ऑफ द पर्सन हू कम्स टू द लॉर्ड विथ अ स्टोनी हार्ट. गोष्टी मिळतात त्याला. ही रिसीव्स थिंग्स. देवाचं अभिवचन माग मी देईल. अँड इट इज गॉड्स प्रॉमिस आस्क अँड आय शॅल गिव्ह यू. आणि तो किंवा ती आनंदी होतात. अँड ही ऑर शी इव्हन रिजॉइसेस. पण ते पूर्ण मांसमय हृदय लाभत नाही. बट दे डू नॉट रिसीव्ह अ कम्प्लीट हार्ट ऑफ फ्लेश. पूर्ण हृदय त्यांचं कधी देवाकडे लागत नाही. द होल हार्ट इज नेव्हर टुवर्ड्स गॉड. आणि नवा आत्मा त्यांना लाभत नाही. अँड दे डू नॉट रिसीव्ह अ न्यू स्पिरिट. आणि कधीही देवाविषयी सातत्याने त्यांचं प्रीती वाढत नाही. अँड देअर लव्ह डज नॉट इन्क्रीज कन्सिस्टंटली रिगार्डिंग गॉड. खरोखर परमेश्वर किती चांगला याचा अनुभव त्यामुळे त्यांना येत नाही. अँड दॅट्स वाय दे कॅन नॉट एक्सपिरियन्स हाऊ गुड गॉड इज. पाषाणमय हृदय असल्यामुळे त्याचा विपरीत परिणाम काय होतं थोडक्यात जाणून घ्यायची तुमची इच्छा आहे का? डू यू हॅव द डिझायर टू नो द रिझल्ट्स ऑफ यस या नो? तुम्ही ऐकत आहात? कळत आहे? पाहूया. लेट अस सी. मनुष्याचं जीवन कधी बदलत नाही. मॅन्स लाईफ नेव्हर चेंजेस. पाषाणमय हृदय असल्यामुळे अँड बिकॉज ऑफ द स्टोनी हार्ट मनुष्याला आपल्या चुकांविषयी कधीही पापाविषयी खरा पश्चाताप होत नाही. मॅन कॅन नेव्हर ट्रूली रिपेंट रिगार्डिंग हिज सिन्स अँड मिस्टेक्स. माणूस बदलत नाही. मॅन डज नॉट चेंज. त्याचा स्वभाव बदलत नाही. हिज नेचर डज नॉट चेंज. त्याची जीवन जगण्याची शैली बदलत नाही. हिज लाईफस्टाईल डज नॉट चेंज. त्याचं चालणं बदलत नाही. वागणं बदलत नाही. हिज वॉक हिज बिहेव्हिअर डज नॉट चेंज. तो तंबाखूचं व्यसन सिगरेटचं दारूचं व्यसन कधी सोडत नाही. ही डज नॉट लीव्ह हिज अडिक्शन ऑफ स्मोकिंग ऑर ड्रिंकिंग. त्याचं व्यसन सुटत नाही. हिज अडिक्शन इज नॉट लेफ्ट. त्याचं खोटं बोलणं सुटत नाही. द स्पीकिंग of lies is not gone. त्याचा व्यभिचार सुटत नाही. His adultery is not gone. मीच खरं आहे बाकी सगळे खोटे ही भावनेतून त्याला मोकळीकता मिळत नाही. He does not receive deliverance from the feeling of I am right, others all are wrong. मीच परिपूर्ण हीच भावना त्याच्यात एकदम भक्कम झालेली असते. अँड द फिलिंग दॅट आय एम ओनली आय एम करेक्ट दिस फिलिंग बिकम स्ट्रॉंग इन हिम. अशा व्यक्तीमध्ये नम्रता कधी येत नाही. अँड देर इज नो हम्बलनेस इन सच पीपल. नम्रतेचे ते ढोंग करतील पण खरी नम्रता त्यांच्यात येत नाही. अँड दे विल प्रिटेंड टू बी हम्बल बट दे आर नॉट ट्रूली हम्बल. दुहेरी जीवन ते जगतात. दे लिव्ह अ डबल लाईफ. लोकांसमोर एक जीवन असतं आणि बाहेर एक जीवन असतं. अँड बिफोर पीपल दे लिव्ह वन लाईफ अँड अदरवाईज दे लिव्ह अनदर लाईफ. घरात एक जीवन असतं बाहेर एक जीवन असतं. देर इज वन लाईफ इन द हाऊस अँड अदर लाईफ आउटसाइड.
मी पणाची भावना कधीही जात नाही. द आय ऑर द मी डज नॉट गो फ्रॉम देम. मी म्हणतो तसंच झालं पाहिजे तरच ती लोक आनंदी राहतात. व्हॉट एव्हर आय से शुड हॅपन देन ओनली दोज पीपल आर हॅपी. आणि नाही तर ते आनंदी राहत नाही. अदरवाइज दे आर नॉट हॅपी. इतरांचा आनंद त्यांना सहन होत नाही. दे कॅन नॉट बेअर अदर पीपल्स जॉय. नेहमी जलसी स्वभाव त्यांच्या हृदयात असतो. देर इज ऑल द टाइम जलसी इन देम. इतरांची कायम ते इतरांचं असं कायम एक जलसी भावनेने त्यांच्याकडे पाहत असतात. दे ऑलवेज लुक ॲट अदर्स विथ अ जलसी फीलिंग. स्वतःला इतरांशी कम्पेअर करतात. दे ऑल द टाइम कम्पेअर देमसेल्स विथ अदर्स. आणि किती वाईट. अँड हाऊ बॅड. इतर लोक किती वाईट आणि मी किती चांगला हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. दे ट्राय टू शो हाऊ बॅड अदर पीपल आर अँड हाऊ गुड आय एम. हा स्वभाव त्यांचा सुटत नाही. दिस नेचर डज नॉट गो फ्रॉम देम. आपल्या परिवारात कधीही आनंदी राहत नाही. दे नेव्हर रिजॉइस इन देअर फॅमिली. त्यांच्याकडे त्याच्यात आनंदी राहत नाही. दुसऱ्यांचं हवावं असं वाटतं. दे डू नॉट एन्जॉय व्हॉट दे हॅव. दे वॉन्ट व्हॉट बिलॉंग्स टू अदर्स. आणि इतर लोकांनाही ते आनंदी राहू देत नाही. अँड दे डू नॉट अलाव अदर पीपल टू रिजॉइस. आणि त्यांच्यामध्ये हट्टीपणा दिसतो. अँड देर वी कॅन सी स्टबननेस इन देम. चार कर्म विचार आढळतात. अँड वी कॅन सी आयडोलेट्री इमॉरॅलिटी. सर्व निर्माणकर्त्याच्या नजरेत पाप आहे. एव्हरीथिंग दॅट इज सिन इन दी आईज ऑफ गॉड. त्यापासून अनेकांना अशा लोकांना सुटका मिळत नाही. मेनी पीपल आर नॉट डिलिव्हर्ड फ्रॉम दोज थिंग्स. केवळ स्वार्थीपणानंच आपल्या स्वतःचाच विचार करतात. दे सेल्फिशली थिंक अबाउट देम देअर ओन सेल्फ. आपल्या जवळच्या इतरांचा कुणाचाही विचार करत नाही. दे डू नॉट थिंक ऑफ एनीबडी रिगार्डिंग देम. देवाच्या राज्याचा विचार करणं फार लांब आहे. देन इट इज फार ऑफ टू थिंक अबाउट द किंगडम ऑफ गॉड. ही थोडीशी पहचान आहे. थोडीशी ओळखतो अशा ज्यांचं हृदय पाषाणमध्ये त्या लोकांचा स्वभाव या प्रकारे असतो. अँड इट इज जस्ट अन इंट्रोडक्शन ऑफ व्हॉट काइंड ऑफ नेचर ऑफ द पीपल दोज हू आर ऑफ स्टोनी हार्ट. निश्चित अनेक जे विश्वासू आहेत. डेफिनेटली दोज हू आर बिलीवर्स. प्रिय प्रभू येशूच्या चरणाजवळ येणार आहेत. अँड दोज हू कम ॲट द फीट ऑफ डियर लॉर्ड जीसस. मनोमनी त्यांना असं वाटत असतं असं जीवन मला नकोय. अँड इन द हार्ट दे फील आय डू नॉट वॉन्ट सच अ लाईफ. असं जीवन मला नकोय. आय डोंट वॉन्ट सच अ लाईफ. पण सुटका मिळत नाही. बट दे डू नॉट रिसीव्ह डिलिव्हरन्स. भयानक बाब. The terrible thing. अनेक लोक वर्षानुवर्ष ते जीवन जगतात. Many people आजही जगत आहे. Year after year they are living the same life. जगतलं सांगतो. I am telling about the world. आजही जगत आहे. Even today they are living such a life. And the terrible thing. पिढ्याने पिढ्या ते असं जीवन जगत आहे. Generation after generation they are living such a life. त्यामुळे त्यांच्यात खरा आनंद नाही. That's why there is no true joy. खरी शांती नाही. There is no true peace. खरं प्रेम नाही. There is no true love. सहनशीलता नाही. There is no long suffering. नम्रता नाही. There is no humbleness. चांगुलपण नाही. There is no goodness. विश्वासूपणा नाही. There is no faithfulness. ममतेने हृदय भरलेलं नाही. And the heart is not full of peace. आणि नियमित या सगळ्यांमध्ये. And in all this. नियमितपणा नाही. प्रभू बरोबर चालताना नियमितपणा नाही. There is no consistency in walking with the Lord. There is no discipline. अथवा सातत्याने ते नियमित प्रभू बरोबर चालताना आढळत नाही. Or we cannot find them walking with the Lord continually. काय कारण आहे? What is the reason? कारण त्यांचं हृदय पाषाणमय हृदय. Because their heart is a heart of stone. बायबल सांगतो त्यांचं हृदय पाषाणमय हृदय. The Bible says their heart is a stony heart. देवाला न ओळखणारं हृदय. And the heart which does not know God. नवा आत्मा नाही. No new spirit. मनुष्यमय हृदय नाही. No heart of flesh. आणि त्यामुळे. And because of this. ते मनुष्यातलं जे काही आहे. Whatever is in man. त्यांचं ज्ञान बुद्धी आणि प्रभू येशू विषयी जी समज. अँड द विजडम द नॉलेज ऑर द अंडरस्टँडिंग रिगार्डिंग डियर लॉर्ड जीसस. त्याद्वारेच ते प्रभूतलं जीवन जगायचे प्रयत्न करत असतात. थ्रू दिस ओनली दे ट्राय टू लिव्ह द लाईफ इन लॉर्ड. ब्रदर्स सिस्टर. ब्रदर्स अँड सिस्टर्स. त्यातल्या अनेक जणांना. अँड मेनी ऑफ देम. प्रभू येशू विषयी केवळ ज्ञान आहे. दे ओनली हॅव द नॉलेज रिगार्डिंग डियर लॉर्ड जीसस. ते करतात. दे प्रेज. ते आराधनाही करतात. दे ऑल्सो वर्शिप. ते दे वचनाची पोस्ट लिहून फेसबुकला टाकतील. दे राईट डाऊन द दे पोस्ट द बायबल स्क्रिप्चर्स ऑन व्हॉट्सअप ऑन फेसबुक. प्रभूची स्तुती करतील. दे ऑल्सो विल प्रेज द लॉर्ड. आणि ख्रिसमसला मंडळीतही जातील. अँड दे विल ऑल्सो कम टू द चर्च ऑन ख्रिसमस. परंतु बायबल सांगतं ते अद्याप देवाला ओळखत नाही. बट द बायबल सेज दे डू नॉट नो द लॉर्ड येट. 2 तिमोथी 3:7 मध्ये लिहिलंय. अँड 2 तिमोथी 3:7 इट इज रिटन. सदा शिकत असूनही कधीही खरेपणाच्या ज्ञानास पोहोचू शकत नाही. व्हाइल यू आर स्टील लर्निंग you cannot read the completion of knowledge. Oh brothers sisters. Brothers and sisters. ye bhayanak hai. It is terrible. Sada shikat asu nahi. While you are learning. kadhi khare panacha gnana parant na pochne he bhayanak hai. Not to reach the completion of knowledge is terrible. ani pashan marudi asnele lokancha ya prakare dainandin jivanamade aplyala te adalte. And we can see such people those who have stony heart in their day to day life. ata te ya vishayi prayatna karat nahi ka. Are they not trying regarding this. jo prabhu la gnana
देवाना जरी ओळखतो those who know lord even by the knowledge तसले अनेक जन प्रयत्न करतात many of them are trying की मी आता चांगला वागेल now I will behave in a good manner मी स्वार्थी वागणार नाही I will not behave self jealousy स्वभावाने कोणाशी वागणार नाही I will not behave in jealousy manner मी आता सर्वांच्या आनंदात सहभागी होईल I will partake in everybody's joy ते प्रयत्न करतात मी पापापासून दूर राहील they try to be away from sin आता मी देवाच्या सेवकांच्या सहभागीत राहील now I will be in the fellowship of the servants चांगली सेवा करेल I will do good ministry मनोमनी ते निश्चय करतात they make this decision in their heart आणि सेवा मी हृदयापासून करेल and I will serve with all my heart सातत्याने करेल I will do it continuously कुटुंबाशी कामामध्ये and with family at work सगळी कर्तव्ये पार पाडेल I will fulfill all my responsibilities आणि दर वर्ष वर्षानुवर्ष वर्ष संपायच्या अगोदर अनेक लोकांशी निर्णय घेतात and many people make this resolution at the end of every year नवीन वर्षात प्रवेश करताना आता प्रभूचं भय बाळगून आपण प्रवेश करायचा now while entering into the new year I will have the fear of the lord and enter मनोमनी इच्छा असते they have this desire देवाला आवडणारे जीवन जगावं to live the life that god loves देवाला आवडणारी जीवनशैली आपली असावी and we should have a lifestyle that god loves दर वर्ष निर्णय घेतात every year they make a decision आणि काही दिवस ते फॉलोही करतात and for some days they also follow पण त्यांचा प्रयत्न असफल ठरतो but the efforts fail का why का why का why निश्चित त्यांचं हृदय बदललेलं नाही definitely because their heart is not changed देवाद्वारे येणारे हृदय त्यांना लाभलेलं नाही they have not received the heart that comes from god देवाद्वारे येणारा नवीन आत्मा त्यांना लाभलेला नाही they have not received the new spirit that comes from the lord त्याचा विपरीत परिणाम त्यांच्या जीवनावर होणारच and definitely the adverse effect shall happen upon their life त्याचा परिणाम होतो the effect happens अनुकूल नाही it is not good प्रतिकूल परिणाम होतो but bad effect त्या व्यक्तीवर होतो it happens upon the person त्याच्या कुटुंबावर होतो upon his family कामात होतो it happens in his work जाईल wherever he goes तिथे तो परिणाम होतो the effect is shown त्याचा विपरीत परिणाम त्याच्या अख्ख्या जीवनात होतो the entire life has the adverse effect इनडायरेक्टली समाजात होतो it happens in the society म्हणून म्हटलं जिथे जाईल तिथे त्याचा विपरीत परिणाम होत असतो that's why I said wherever he goes the adverse effect happens नकारात्मक परिणाम होत असतो and negative effects are happening आणि नकारात्मक व्यक्तीजवळ जायला कोणालाही आवडत नाही खास करून ज्याला प्रभूने नवीन हृदय दिलंय nobody loves especially the person who has received new heart from the lord he never loves to go close to a negative person या व्यक्तीची इच्छा असते that means this person has the desire दर वर्षी लोक निर्णय घेतात that's why many people take decisions every year not to behave in this way आवडतं तसं वागायचं behave in what god loves we should do like this we should do like this पण असं करायचं then you should do like that प्रयत्न करतात they try कोणाशी तरी भेट होते then they meet somebody कोणी काहीतरी म्हणतं somebody says something लगेच त्यांचा मूड एकदम ऑफ होऊन जातो immediately their mood is off त्या भावाला अशी बोलायची काय गरज होती why did that brother had to say this माझा हा नातेवाईक असं का वागला why my relative behaved like this त्याने असं का केलं why he did like this आणि हे सगळे विसरून जातात की त्यांनी ज्यावेळेस जुनं वर्ष सरत होतं त्यावेळेस त्यांनी काही निर्णय घेतले नवीन वर्षात पदार्पण करण्यासाठी अँड देन दे फॉरगेट दॅट दे हॅड मेड सर्टन रेझोल्युशन्स ऍट द एंड ऑफ द इयर व्हाइल एंटरिंग इनटू द न्यू इयर आणि ते इतरांना दोष देत बसतात अँड देन दे ब्लेम अदर्स समस्या मूळ त्यांच्यात आहे प्रॉब्लेम इज बेसिकली इन देम व्यक्तीमध्ये तुमच्या आणि माझ्यामध्ये समस्या आहे अँड यू अँड आय पर्सन हॅज प्रॉब्लेम तुम्हाला आणि मला नवीन हृदय हवंय यू अँड आय वी नीड अ न्यू हार्ट ज्यांना लाभलेले त्यांनी मनोमनी प्रभूचे आभार मानावे दोज हू हॅव रिसीव्हड थँक गॉड इन युअर हार्ट आणि त्यामुळे मनुष्य देवाचं कधी ऐकत नाही ज्याला पाषाणमय हृदय असतं तो फक्त देवाला म्हणतो मी सांगतो ते आई दॅट्स वाय मेनी पीपल डू नॉट लिसन टू द लॉर्ड दोज हू हॅव स्टोनी हार्ट दे से लॉर्ड लिसन टू व्हॉट आय से आणि अनेक वेळा देव त्यांची हृदयात भेट घेतो ते म्हणतात ठीक आहे and many times god comes and visits their heart and they say okay it's okay ha theek hai prabhu तुझं वचन आहे मला माहिती आहे आय नो दिस इज युअर स्क्रिप्चर पण ते करण्यासाठी त्यांचं शरीर त्यांना सकारात्मक प्रतिसाद देत नाही बट द बॉडी डज नॉट रिस्पॉन्ड पॉझिटिव्हली टू डू दोज थिंग्स कारण मशीन मध्ये गडबड आहे बिकॉज देर इज समथिंग रॉंग इन द मशीन ती मशीन योग्य दिशेने तुम्हाला चालवत नाही दॅट मशीन इज नॉट लिडिंग यू इन द राईट डायरेक्शन प्रभू म्हणतो ते हृदय मी काढेल तुला नवीन हृदय देतो अँड द लॉर्ड सेज आय विल रिमूव दॅट हार्ट आय विल गिव्ह यू अ न्यू हार्ट आणि हे असं जे हृदय आहे अँड दिस हार्ट देवाला न ओळखणार हृदय विच डज नॉट नो द लॉर्ड पाषाणमय हृदय द स्टोनी हार्ट त्यासाठी सर्व सामर्थ्यवान देव म्हणतो फॉर दिस द ऑलमाइटी गॉड सेज मी तुला एकच हृदय देईन आय विल गिव यू वन हार्ट तुझ्यामध्ये नवा आत्मा घालीन आय विल पुट अ न्यू स्पिरिट विद यू तुझ्या देहातून पाषाणाचं हृदय काढून टाकेन आय विल रिमूव्ह द स्टोनी हार्ट फ्रॉम युअर फ्लेश मांसाचं हृदय देईन आय विल गिव यू अ हार्ट ऑफ फ्लेश मी यहोवा आहे देव आहे असं तू ओळखशील अँड यू विल नो दॅट आय एम द लॉर्ड त्यासाठी मी तुला नवीन हृदय देईन फॉर दिस आय विल गिव यू अ न्यू हार्ट तेव्हा तू माझा होशील देन यू शॅल बी बिकम माय मी तुझा देव होईल अँड आय शॅल बी युअर तू आता माझ्याकडे नुसते हृदय
हृदयाने नाही पूर्ण हृदयाने आलेला आहे. बट यू हैव नॉट कम ओनली विथ द हार्ट टू मी बट विथ होल हार्ट टू मी. पण जोपर्यंत हे पाषाणमय हृदय बट टिल द टाइम यू हैव द स्टोनी हार्ट देवाला न ओळखणारे हृदय हार्ट विच डज नॉट नो द लॉर्ड त्याचा विपरीत परिणाम पीडा न पीडा होत असतात. द एडवर्स इफेक्ट इज हैपनिंग ऑन जनरेशन आफ्टर जनरेशन. त्या व्यक्तीवर होतो. इट हैपन्स अपॉन दैट पर्सन. त्याच्यामध्ये होतो त्याच्या कुटुंबात होतो. इट हैपन्स इन हिम इन हिज फैमिली. म्हणून मी पुन्हा रिपीट करतो त्याच्या कुटुंबात होतो. दैट्स व्हाई आई रिपीट अगेन इट हैपन्स इन हिज फैमिली एट हिज वर्क समाजात होतो इन द सोसायटी आणि जिथे जाईल तिथे एंड वेर एवर ही गोज तो त्रासांचं कारण बनतो. ही बिकम्स अ रीजन ऑफ ट्रबल अथवा नकारात्मक पसरत असतो. ओ ही स्प्रेड्स नेगेटिव्हिटी. कधी पॉझिटिव्ह बोलणार नाही. ही विल नेव्हर स्पीक पॉझिटिव्ह थिंग्स कारण त्याला देवाची ओळख नाही. बिकॉज ही डज नॉट नो गॉड त्याच्यात तेच तो बोलणार. व्हॉट एव्हर ही हॅज विद इन हिम दॅट ओनली ही विल स्पीक कारण त्यांना निर्माण कर्त्याविषयी चांगलं ठाऊकच नाही. बिकॉज ही डज नॉट नो गुड रिगार्डिंग द क्रिएटर. ब्रदर सिस्टर ब्रदर्स एंड सिस्टर्स 2020 संपलंय. 2020 is काई over. काई and it shall be over in some time. 2001 will begin. Bible sangta divsendivas divas katin hota ahe. Bible says day by day days will become difficult and difficult. Nishchit avana astil sangharsha asel. And there will be challenges and struggle. Pratikul divas yetil. There will be bad times. Pan aplya sarvanna ek aasha ahe. But we all have a hope. तुम्ही त्याला प्रतिसाद द्यायला तयार आहात. आर यू रेडी टू रिस्पॉन्ड टू हिम. जसं आतापर्यंत जगलं तसंच 2021 मध्ये जगणार आहात. ऑर विल यू लिव्ह एज यू लिव्हड इन 2020. नका जगो. डोंट लिव्ह लाइक दिस इन 2020. नका जगो. नो डोंट लिव्ह. प्रत्येकाला आपला हिशोब देवाला द्यायचा आहे. एव्हरीबडी हॅज टू गिव्ह एन अकाउंट टू गॉड. त्यामुळे असं नका जगो. दॅट्स व्हाय डोंट लिव्ह लाइक दिस. आपल्याला एक नवीन हृदय हवंय. वी नीड अ न्यू हार्ट. एक नवीन हृदय. अ न्यू हार्ट. आपल्या सगळ्यांना एक देवाला ओळखणारं हृदय हवं. वी ऑल नीड अ हार्ट दॅट विल नो गॉड. बाउंस माय हृदय. अ हार्ट ऑफ फ्लेश. ज्यानं आपलं जीवन बाय विच आर लाईफ आपला परिवार आर फॅमिली आपलं आपण जाऊ तिथं अँड वेर एव्हर वी शॅल गो बदललेल्या गोष्टी असतील. थिंग्स विल चेंज. आपण इतरांसाठी आशीर्वाद ठरू. वी विल बिकम अ रीजन ऑफ ब्लेसिंग्स टू मेनी. होकारात्मक गोष्टी घेऊन जाऊ. वी विल टेक पॉझिटिव्ह थिंग्स. आपण सोप्या भाषेत आपण आशीर्वादित होऊ अनेकांसाठी आशीर्वाद. इन सिम्पल वर्ड्स वी विल बी ब्लेस्ड अँड विल बी अ रीजन ऑफ ब्लेसिंग्स टू मेनी. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. पाषाणमय हृदयाचे परिणाम काय होतात. व्हॉट आर द रिझल्ट्स ऑफ अ स्टोनी हार्ट. त्याच्यामध्ये देवाचं वचन कधी रुजत नाही. अँड द वर्ड ऑफ गॉड नेव्हर इज नेव्हर रूटेड इन इट. कधी रुजत नाही. इट विल नेव्हर बी रूटेड. ऐकतात दे लिसन फॉर सम टाइम. सैतान येतो. द डेव्हिल कम्स. हिरावून घेतो. स्नॅचेस अवे. मोकळे होतात. अँड दे बिकम हॉलो. फलदायी होणं तर फार लांब आहे. इट इज फार टू बी फ्रुटफुल. त्याला आपण म्हणतो रेमा बनणं. अँड विच वी कॉल टू बिकम रेमा. ते पाषाणमय हृदय असल्यामुळे अँड बिकॉज द हार्ट इज अ स्टोनी हार्ट. परिणाम काय होतो. व्हॉट इज द रिझल्ट. की त्याच्यामध्ये ते देवाचं वचन रुजत नाही. द वर्ड ऑफ गॉड इज नॉट रूटेड इन इट. आनंदाने ग्रहण करतात. आनंदाने ऐकतात. रिसीव्ह दे लिसन टू इट विथ जॉय. दे रिसीव्ह इट विथ जॉय. बाहेर पडल्यानंतर सैतान येतो आणि ते वचन हिरावून घेतो. व्हेन दे स्टेप आउट फ्रॉम हियर द डेव्हिल कम्स अँड स्नॅचेस अवे. फलदायी होत नाही. इट डज नॉट बिकम फ्रुटफुल. या विषयी आपल्या तारणाऱ्या प्रिय प्रभू येशूने म्हटलं. अँड रिगार्डिंग दिस आवर सेव्हियर डियर लॉर्ड जीसस सेज मत्ते 13 मध्ये. इन मॅथ्यू चॅप्टर 3 21 मध्ये. इन मत्ते 13:21 मॅथ्यू चॅप्टर 3 वर्स 21 त्याचा एक भाग. द फर्स्ट पार्ट ऑफ इट. तरी त्याच्यामध्ये मूळ नाही म्हणून तो थोडाच वेळ टिकतो आणि वचनामुळे संकट आलं किंवा पाठलाग झाला म्हणजे तो लागलाच अडखळतो. अँड मॅथ्यू चॅप्टर 13 21 वर्स 21 त्याचा अ भागच वाचा. येट ही हॅज नो रूट इन हिमसेल्फ बट एन्ड्योर्स ओनली फॉर अ व्हाइल. तरी त्याच्यामध्ये मूळ नाही अँड देर इज नो रूट इन हिम म्हणून तो थोडाच वेळ टिकतो. दॅट्स वाय एन्ड्योर्स ओनली फॉर अ व्हाइल. म्हणजे आपण असंही म्हणू शकतो. दॅट मीन्स वी कॅन ऑल्सो से की त्याचं वचन त्याचं हृदय देवाच्या वचनाचा स्वीकार करायला तयार नाही. हिज हार्ट इज नॉट रेडी टू एक्सेप्ट द वर्ड ऑफ गॉड. कारण नवीन हृदय नाही. बिकॉज द हार्ट इज नॉट न्यू. दुसरी बाब. सेकंड थिंग. थोडक्यात पाहूया. इन शॉर्ट वी त्याला किंवा तिला देवाला ओळखता येत नाही. ही ऑर शी कॅनॉट नो गॉड. यिर्मयाह 24:7 अ भाग. अँड जेरमिया 24:7 द फर्स्ट पार्ट. मी यहोवा आहे असे त्यांनी मला ओळखावे म्हणून तसे हृदय मी त्यांना देईन. अँड आय विल गिव्ह देम अ हार्ट दॅट दे शॅल नो दॅट आय एम द लॉर्ड. याचा अर्थ दिस मीन्स मनुष्याकडे असं हृदय आहे. मॅन हॅज सच अ हार्ट ज्याद्वारे तो देवाला ओळखू शकत नाही. थ्रू विच ही कॅनॉट नो गॉड. कारण आहे
The reason is 2 Corinthians 4:4. 2 Corinthians 4:4. त्यांची म्हणजे विश्वास न ठेवणाऱ्या. Those that means those who do not believe. लोकांची मन. The eyes. या युगाच्या दैवतांना अंधळी केली आहे. The god of these ages have blinded their eyes. अशा हेतूने की. With such a purpose. देवाची प्रतिमा जो ख्रिस्त आहे. And God who is the image of God. त्याच्या तेजाच्या सुवार्तेचा प्रकाश त्यांच्यावर प्रकाशू नये. The light of the gospel of glory of Christ should not shine on them. भाषण में हृदयाचे परिणाम हे होतात. And this is the result of stony heart. त्यांच्यावर देवा ख्रिस्त त्याच्या तेजाच्या सुवार्तेचा प्रकाश पडत नाही. And the light of the gospel of the glory of Christ does not shine upon them. कारण देवाला ओळखणारे हृदय नाही. Because they do not have a heart that knows God. दुसरा विपरीत परिणाम. The third adverse effect. परिणामी मनुष्य जो आहे. And in result man. या ठिकाणी मी विश्वासू देखील याच्यात गृहीत धरत आहे. And I also consider believers in it. आपल्या ज्ञानानेच गोष्टी ठरवायला लागतात. They begin to decide things according to their knowledge. देवाविषयी. And regarding God. कारणारे प्रिय प्रभू येशू विषयी. Regarding Savior dear Lord Jesus. ज्ञान आहे. They have the knowledge. They have the information. पण त्यात पूर्ण स्थान नाही. But they do not have complete place in the heart. प्रिय प्रभू पासून येणाऱ्या जीवनाचा प्रवाह त्यांच्यात वाहत नाही. That's why the life that comes from the Lord does not flow from them. आणि जे आशीर्वाद प्रिय प्रभू येशूला त्यांना द्यायचे त्यापासून ते वंचित राहतात. And they remain away from the blessings that dear Lord wants to give to them. आणि ज्या गोष्टी मनुष्याला हवेत तेवढंच त्यांना मिळतात. And they receive only the things that a man needs. म्हणून बायबल मध्ये लिहिले. That's why it is written in the Bible. सदा शिकत असूनही सत्याच्या ज्ञानाला न पोहोचणारे. All the time learning yet do not reach the completion of knowledge. आणि थांबायला लागेल. वेळ झालेला आहे. नाउ वी हॅव टू स्टॉप बिकॉज टाइम इज अप. वेळेची मर्यादा आहे. वी हॅव द टाइम लिमिटेशन. एक उदाहरण आपण पाहूया. राजा हेरोद. वी शॅल सी एन एक्झाम्पल किंग हेरोद. राजा हेरोद. किंग हेरोद. उद्या पाहूया. लेट अस सी टुमॉरो. तो शास्त्री याजक. अँड द प्रीस्ट. यांना देव तारणाऱ्याविषयी ओळख होती. ज्ञान होत ओळख नव्हती. ज्ञान होतं. दे डिड नॉट नो द सेव्हियर बट दे हॅड द नॉलेज रिगार्डिंग द सेव्हियर. तारणारा म्हणून ते कधी ओळखू शकले नाही. दे डिड नॉट नो हिम ॲज द सेव्हियर. ब्रदर सिस्टर. ब्रदर्स अँड सिस्टर्स. थोड्या तासांनी आपण 2021 मध्ये जाणार. इन फ्यू आवर्स वी विल एंटर इन टू 2021. आपण आहे तसे राहूनही प्रभूची इच्छा आहे. इट इज द डिझायर ऑफ गॉड दॅट वी शुड नॉट रिमेन सेम. ही निर्माण करत्याची इच्छा आहे. दिस इज द डिझायर ऑफ द क्रिएटर. म्हणूनच बायबल सांगतं. दॅट्स वाय द बायबल सेज मी त्यांना देईल. I shall give them. या शब्दा या दोन्ही वचनांमध्ये. In both these scriptures. मी शब्द आलाय. I has come. मी मी मी. I. जवळपास 1, 2, 3, 4, 5, 6 वेळा आलेला. Almost 6 times I have come here. देव म्हणतो मी करेल. Lord says I will do it. काही गोष्टी देवाच्या हातात आहेत. Certain things are in the hands of God. आपल्याला केवळ नामधारी. We are only for namesake. आपल्या हृदयाने देवाला ओळखायचं की देवाचं हृदय हवंय. And a heart should know that we need God's heart. नाही तर असे प्रतिकूल दिवस आले की तुम्ही फार घाबरून जाल. Otherwise if such adverse days will come and you will be very much scared. घाबरून जाल. You will be very much afraid. परंतु But जर या प्रतिकूल दिवसांचा सामना करायचा आहे. You have to face this adverse situation. देव प्रतिकूल दिवसातही तुमचं हृदय स्थिर ठेवल. God will keep your heart stable even these adverse times. स्थिर ठेवल. He will keep it stable. आनंदी ठेवल. Will keep it joyful. आणि भूतकाळ वर्तमानकाळ भविष्यकाळ. Present past present and future. त्यामध्ये त्या सगळ्यांची जाणीव करून देईल. Will make you realize everything. आणि मग स्थिर राहण्यासाठी मदत होईल. And it will be of help for you to remain stable. कारण देव म्हणतो मी तुला मला ओळखणार हृदय देईल. बिकॉज गॉड सेज आय विल गिव्ह यू अ हार्ट विच शल नो मी. एकच हृदय देईल. ओनली वन हार्ट. दुहेरी जीवन राहणार नाही. देअर वोंट बी डबल लाईफ. दोन हृदय नाही तर दुहेरी जीवन नाही. नो टू हार्ट्स नो डबल लाईफ. एकच हृदय देईल. वन हार्ट. नवा आत्मा घालेल. अ न्यू स्पिरिट विद अ न्यू. मेसेज आहे. And this is a big message. स्तोत्र 23 संपला तर प्रभू येशूची इच्छा असेल तर हा चालू करेल. Once Psalms 23 comes to an end, if God desires, we'll begin this. कारण आता दिवस आहेत. Because now are the days. आहे तसं आपण राहू नये. We should not remain as we are. मंडळीकडे देव बाप आशेने पाहत आहे. God looks with hope towards the church. मंडळीला पूर्ण अधिकार दिलेले आहेत. And complete authority is given to the church. मंडळीला खूप अधिकार दिलेले आहेत. Much authority is given to the church. पण त्या अधिकाराचा उपयोग कसा करावा. How to use those authority. हे केवळ आपल्याला. Only we. ते अधिकार कसे मिळतील. How we will receive those authority. How to use them. दिवस काय आहे. What are the days. काळ वेळ समय जाणणारे आपल्याला जर व्हायचं असेल. If we should become person who knows times and seasons. आपलं ज्ञान आपली बुद्धी. Our knowledge our wisdom. सध्याचं हृदय.
our own heart, पाषाणमय हृदय, the stony heart, उपयोगाचं नाही, is of no use. हे केवळ तुम्हाला स्वार्थी स्वार्थी आणि स्वार्थीच बनवेल. It will make you only selfish and selfish. आणि शेवटी नाशाकडे नेईल. And at last it will take you towards destruction. म्हणून सर्व सामर्थ्यवान देव म्हणतो मी त्यांना एक मला ओळखणारं हृदय देईल. That's why the Almighty God says, I will give them a heart which shall know me. मग आपल्याला पूर्ण हृदय then with a whole heart devakade lavta yil we will be able to turn our whole heart to god ani jasa apan don itihas madhe vachla as we have read it in second chronicles don itihas madhe apan vachla in second chronicles we have read mala vatte don itihas 16:9 madhe apan vachla second chronicles chapter 16 verse 9 aple hruday purna devakade lagel and our heart will be completely towards god ani mag devacho padbal aplyala purna 100% labhel and then we shall have the strength of god for 100% ani don itihas 16:9 pramane tyacha samarthya apan aplya jivanat dware pahu and according to second chronicles chapter 16 verse 9 we shall see his strength in our life through our lives tumhi ya vishayi ek bodh ghet ahat ka are you learning from this aaj ya 2020 cha shevatcha घटके मध्ये एंड इन द लास्ट टाइम ऑफ 2020 तुम्हाला जागृत करत आहात का आर यू अवेकनिंग युअरसेल्फ का तुम्ही समजत आहात दरवर्षी नवीन वर्ष येते तसंच हे नवीन वर्ष आहे ऑर डू यू थिंक जस्ट एज एव्हरी इयर देयर इज अ न्यू इयर दॅट कम्स दिस इज द सेम वे चांगल्या निश्चयाने मला त्यात प्रवेश करायचा आहे आय हॅव टू एंटर इन टू इट इन अ न्यू गुड वे एवढं पुरेसं नाहीये दॅट मच इज नॉट इनफ आपल्याला यिर्मयाह 24:7 and Jeremiah 24:7 दोन इतिहास 16:9 चा ए अ भाग second chronicle 16:9 the first part of it आणि Ezekiel 11:19 and Ezekiel 11:19 या तिन्ही वचनांकडे नीट बारकाईने पूर्ण वर्षभर लक्ष द्यायला लागेल we have to give careful attention to all these three scriptures throughout the year चेक करायला लागेल we'll have to check नाही तर वर्षानुवर्ष पिढ्याने पिढ्या तसेच राहाल otherwise you will remain the same year after year and generation after generation and devacha hrudaya virahit rahal you will be without the heart of god gambhirya kalte do you understand the seriousness mandalila gambhirya karte does the church understand the seriousness aitara pratyekala gambhirya kalte everyone who is listening understands the seriousness then jar apan te navin hruday ghetla navin atma ghetla if we take the new heart and the new spirit prabhu aplyala rahil aplya barobar rahil the lord shall remain with us purna padbal karel he will become our strength ani pratyek goshtin vishayi and regarding everything to he aplya bhakkam padbal aplyala de he will become a strong help for us tayarat ka are you ready ya mag apan prarthna karuya ka ya vishayi come then let us pray regarding this ube rahuya let us stand baki cha bhag udya Rest of the part we shall see tomorrow. धन्यवाद ईशो प्रार्थना करूया आत्मा प्रभु आत्मा प्रभु परिशुद्ध आत्मा प्रभु मन हमारे रहने वाली पावन आत्मा राह पे अपने रात दिन हमको तू चला मन हमारे रहने वाली पावन आत्मा राह पे अपने रात दिन हमको तू चला आत्मा प्रभु परिशुद्ध आत्मा प्रभु आत्मा प्रभु परिशुद्ध आत्मा प्रभु थैंक यू जीसस प्रार्थना करूया प्रिय प्रभु येशू आज या दिवशी या वर्षाच्या शेवटल्या दिवशी पहा मी तुला शरण येतो ओ लॉर्ड मी तुझ्या समोर आहे हे वर्ष पाहू शकलोय मी तुझा ऋणी आहे मनस्वी तुझे आभार मानतो तुझ्या पवित्र नावाला गौरव देतो माझं जीवन तुझ्या समोर आहे मी तुझ्या समोर आहे माझ्या हृदयात काय आहे माझं हृदय कोणत्या प्रकारचं आहे
तुला चांगलं ठाऊक आहे मास्टर, माझा श्वास तुझ्या हातात आहे, तू निर्माण करताय आणि मी तुझी निर्मिती आहे, मी तुझ्या जवळ आहे. यदा कदाचित वर्षानुवर्ष माझ्या ज्ञानानं माझ्या बुद्धीनं माझ्या विचारांनी मी तुला ओळखण्याचा प्रयत्न केला असेल, मला क्षमा कर, मला क्षमा कर. तुझ्या नजरेत माझं हृदय पाषाणमय हृदय असेल, लॉर्ड मला क्षमा कर, कारण एझेकिएल 11:19 कडे मी दुर्लक्ष केलं, यिर्मयाह 24:7 कडे दुर्लक्ष केलं, 2 इतिहास 16:9 च्या अ भागाकडे मी दुर्लक्ष केलं. मागील वर्ष भयानक होतं लॉर्ड, वाईट आणि भयानक, पण लॉर्ड मी जिवंत आहे कारण तू माझा श्वास चालू ठेवलाय. मी तुझे उपकार मानतो. माझी इच्छा आहे 2021 मध्ये पदार्पण करण्या अगोदर लॉर्ड मी स्वतःला तुझ्या हातात पूर्ण समर्पित करू इच्छितो. जर मी ते आजपर्यंत केलं नसेल मला खरा पश्चाताप होऊ देत. माझी कळवळ्याची विनंती आहे, मला एक हृदय दे लॉर्ड. तू यहोवा आहेस, तारणारा येशू ख्रिस्त आहेस, प्रभू पवित्र आत्मा आहेस, असं मी तुला ओळखावे. मला एक तसं हृदय दे, मला हृदय दे लॉर्ड. जर अद्यापि माझ्यामध्ये पाषाणमय हृदय असेल मला हे नकोय, मला हे हृदय नकोय, मला पाषाणमय हृदय नकोय लॉर्ड. माझं पाषाणमय हृदय काढून टाक, माझं पाषाणमय हृदय काढून टाक, मला हे हृदय नकोय. त्याचा विपरीत परिणाम माझ्या वर्तमानावर, माझ्या भविष्यावर होणार आहे, माझ्या कुटुंबावर होणार आहे, समाजावर होईल, समाजावर होईल, मी जिथं जाईल त्याचा विपरीतच परिणाम होईल, अनुकूल गोष्टी होणार नाही. असं नको लॉर्ड, मला पाषाणमय हृदय नकोय, मला एकच हृदय दे, मांसमय हृदय. माझ्या देहातून पाषाणमय हृदय काढून टाक. मी अनेक गोष्टी मागितल्यास मागील दिवसात, पण मी हे मागितलं नसेल, मला क्षमा कर. मला या सर्व वर्षी प्रकृतीने जाणवलंय, आजही मनुष्य हतबलय, आपल्या ज्ञानानं बुद्धीनं येणाऱ्या संकटावर पूर्णतः मात करू शकत नाही. प्रयत्न करू शकतो, झटू शकतो, पण लॉर्ड श्वास तर शेवटी तुझ्याच हातात आहे. मी हे समजून घेतो, मी जिवंत आहे, यामागे माझ्या जीवनाविषयी तुझ्याकडे हेतू आहे, योजना आहेत, मी त्या प्रिय मानतो. माझा हेतू, माझ्या योजना बाजूला ठेवतो, तुझ्या योजना, तुझा हेतू प्रिय मानतो. त्या ओळखण्यासाठी मला नव हृदय दे लॉर्ड, मला नव हृदय दे. तू यहोवा असे ओळखावे असं हृदय मला दे, यासाठी की माझं हृदय पूर्ण तुझ्याकडे लागावं. एकच हृदय दे, माझ्यामध्ये नवा आत्मा घाल. मला पाषाणमय हृदय नकोय, मांसमय हृदय दे हो लॉर्ड, मांसमय हृदय दे. 2021 मध्ये मी जात असताना हो लॉर्ड मी इच्छा बाळगू नये आणि आरोळी करतो, मला मांसमय हृदय दे.
माझा पाषाण मे हृदय काढून टाक, तुला ओळखणारे हृदय दे, माझं हृदय तुझ्याकडे पूर्ण लागू दे, यासाठी की तुझं पाठबळ मला लाभावं आणि तू आपलं सामर्थ्य मला दाखवावं. लॉर्ड, यासाठीच तुझे डोळे पृथ्वीतून इथून तिथून धावत फिरतात. माझ्या दया कर, माझ्या ज्ञानानं नव्हे, माझ्या बुद्धीने नव्हे, माझ्या विचारांनं नव्हे, मी तुला ओळखू शकत नाही, मला क्षमा करो लॉर्ड. त्यामुळे माझं जीवन बदलत नाही आणि तुला हवं ते आशीर्वाद आणि जीवनाचा प्रभाव आणि मांसमय हृदय नवा आत्मा माझ्यामध्ये येऊ शकत नाही. यारा, या सायंकाळी मी आग्रहाची विनंती करतो, मला दे ते हृदय जे तुला मला द्यायचे. देव लॉर्ड, स्वर्गीय प्रेमळ पित्या, प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे मी तुला शरण येतोय, मला ते एकच हृदय दे, माझ्यात नवा आत्मा घाल, पाषाणाचं हृदय काढून टाक, मांसाचं हृदय दे, तुला ओळखणारं हृदय दे. तू म्हटला मी देईन, मी त्यांना एकच हृदय देईन, तू स्वतः म्हणालास मी त्यांना नवा आत्मा, मी त्यांच्यामध्ये नवा आत्मा घालीन, मी त्यांच्या देहातून पाषाणाचं हृदय काढून टाकेन, त्यांना मांसाचं हृदय देईन, मी यहोवा आहे असं त्यांनी मला ओळखावे, म्हणून तसे हृदय मी त्यांना देईन. मला देव लॉर्ड, हे तुझं अभिवचन आहे, माझ्या सर्व अपराधांविषयी मी क्षमा मागत आहे, मला पश्चातापी आणि भग्न हृदय दे, पश्चातापी हृदय दे, तुला हवा तसा मी पश्चाताप करावा आणि पश्चातापास योग्य फळ द्यावीत अशी दैवी कृपा करो लॉर्ड, यासाठी की मी तुझा व्हावा आणि तू माझा प्रभू असं व्हावा आणि मी पूर्ण हृदयाने तुझ्याकडे यावं. या सर्व दिवसात मला याची प्रकृतीने जाणीव झाली. अहो, मी त्याशी हे सर्व मिळेपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. यिर्मयाह 24:7, एझेकिएल 11:19, 2 इतिहास 16:9 अभाग, हा आशीर्वाद मिळेपर्यंत, हे हृदय मिळेपर्यंत मी शांत बसणार नाही. मी घोषित करतो, मला आहे तसं राहायचं नाही, मला तुझं पाठबळ हवंय, मला तुझं सामर्थ्य हवंय आणि मला ओ तू तुझ्यापासून येणारे आशीर्वाद हवाय आणि तुझ्यापासून येणारा जीवनाचा प्रवाह मला हवाय. त्यासाठी मी स्वतःला तुझ्या हातात सोपवतो. त्यामध्ये अडखळण आणणारा दुष्ट सैतान, अंतरातले दुरात्मे, दुष्ट लोकांचे कार्य मी बांधतो येशूच्या नावात आणि स्वतःला तुझ्या हातात सोपवतो. हो, आणि म्हणतो लॉर्ड, माझा संपूर्ण ताबा घे, माझ्या जीवनाच्या प्रत्येक भागाचा ताबा घे, माझा आत्मा प्राण शरीर आपल्या हाती घे, विशेष करून माझं कुटुंब, कुटुंबातील व्यक्ती प्रत्येकाला आपल्या हाती घे, माझं भविष्य आपल्या हाती घे, माझं वर्तमान आपल्या हाती घे आणि तुझी इच्छा मला प्रिय आहे, तुझी इच्छा मला प्रिय आहे, तुझ्या योजना मला प्रिय आहे, तुझा हेतू, तुझे संकल्प मी प्रिय मानतो लॉर्ड आणि स्वतःला तुझ्या हातात सोपवतो. प्रिय प्रभू येशूच्या नावामध्ये 2021 मी प्रवेश करणार, येशूच्या नाव. आमेन, आमेन, आमेन. प्रभू, आलेल्या सर्वांना मी तुझ्या हातात सोपवतो, जे ऑनलाईन पाहत आहे त्यांनाही तुझ्या हातात सोपवतो. दैवी कृपा कर लॉर्ड. 2020 मानवजातीसाठी भयानक होतं, सर्व सत्ता, सर्व देश, सर्व शास्त्रज्ञ, सर्व डॉक्टर्स, सर्व मेडिकल स्टाफ सतत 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 प्रयत्न करत होतं मनुष्याचा जीव वाचवण्यासाठी. पित्या, आम्ही आरोळी करतो, बायबलमध्ये लिहिले, मनुष्याचा श्वास देवाच्या हातात आहे. आम्ही नम्र विनंती करतो लॉर्ड, अशा दिवसांपासून बोध घेऊन आम्ही म्हणतो, ओ लॉर्ड, दया कर आमच्या सगळ्यांवर आणि बायबलमध्ये लिहिल्याप्रमाणे
एजेकेल 11:19 प्रमाणे आम्हाला एकच हृदय दे सर्वांना. नवा आत्मा आमच्या देतो तुझ्यापासून आहे. आमच्या देहातून पाषाणाचं हृदय काढून टाक, मांसाचं हृदय दे. आम्ही तुला ओळखावं असं हृदय आम्हाला दे. आम्ही तुझे लोक हो देत, आम्ही तू आमचा देव हो. आम्ही आपल्या संपूर्ण हृदयाने तुझ्याकडे परत येऊ देत. ओ लॉर्ड, आम्ही आरोळी करतो, कारण त्याचं हृदय तुझ्याकडे पूर्ण आहे. ते पूर्ण हृदय आम्हाला तुझ्याकडे लावता येऊ दे, कारण त्यांचं पाठबळ करण्यासाठी आपलं सामर्थ्य दाखवावं म्हणून यहोवाचे डोळे पृथ्वी तिथून तिथून धावत फिरतात. आम्ही तुझे मनस्वी आभार मानतो की तू आम्हाला सहाय्य करायला तुझे डोळे पृथ्वीतून इकडे तिकडे धावत फिरतात. आम्ही सहाय्य लाभणारे असे व्यक्ती होऊ देत. प्रत्येक भाऊ, प्रत्येक बहीण, प्रत्येक परिवार ऑनलाईन जो पाहत आहे, सगळ्यांना आम्ही तुझ्या हातात सोपवतो. सध्याच्या या युगाची गरज आहे नवीन हृदय, नवीन आत्मा. पाषाणमय हृदय काढून टाकणं, मांसमय हृदय स्वीकारणं प्लीज आम्हाला ते हवंय लॉर्ड. आमच्या प्रत्येकाला ते लाभू दे. प्रत्येक भाऊ, प्रत्येक बहीण, मंडळीतले प्रत्येक व्यक्ती, विशेष करून जे तुला ऑनलाईन पाहत आहेत आणि या प्रेयरला सहभागी आहेत, त्या सगळ्यांना आम्हाला दे लॉर्ड. तुला हवं असलेले हृदय दे, हवा असलेला नवा आत्मा. देशदेहातून आमच्या अद्याप पाषाणमय हृदय असेल काढून टाक, मांसाचं हृदय दे. आणि तुझी दैवी कृपा विपुल आणि भरपूर होऊ देत. 2020 मध्ये सांभाळलं, पुढेही आमच्या सर्वांना तू आपल्या हाती घे. सांभाळला आमच्याही पेक्षा आमची गरज तुला चांगली ठाऊक आहे. प्रत्येक भाऊ बहीण परिवाराची नेमकी गरज काय, त्यांच्या विनंत्या काय, त्यांच्या प्रार्थना काय आहेत, त्यांचा कळवळा काय आहे, दैवी कृपा कर, सहाय्य करो लॉर्ड. तू प्रत्येक प्रार्थनेला उत्तर देणारा दैव दे, आणि तुझं जीवन त्यांच्यातून वाहू दे. पुन्हा एकदा आम्ही तिन्ही वचन द्वारे येणारा आशीर्वाद प्रत्येकाला लाभावं म्हणून आग्रहाची विनंती करतो. सर्वांना तुझ्या हातात सोपून देऊन म्हणतो, धन्यवाद येशू, धन्यवाद येशू. सर्वांसाठी प्रार्थना येशूच्या नावात पिते आम्ही तुझ्याकडे मागतो म्हणून तो आई. आमेन, आमेन, आमेन. प्रेज द लॉर्ड. आपल्या प्रिय प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, देवाची प्रीती आणि पवित्र आत्म्याची सहभागिता आता आणि सदा सर्व काळ तुमच्या प्रत्येकाबरोबर असो. The grace of our Lord Jesus Christ and the love of God, the communion of the Holy Spirit be with you all. Amen. All our YouTube viewers, this is for you. All those who are watching our message, watching Pastor online, I would humbly request you, if you have not subscribed the channel, you can press the subscribe button. Also press the bell icon so that you can receive the notification whenever Pastor goes live. You will be able to watch him, receive the word of God and be blessed. You can also share the link of this channel with all your family members, relatives, friends and with all your loved ones, and also ask them to subscribe so that they may also receive the word of God and be blessed. जे सर्वजण हा व्हिडिओ पाहत आहे, मेसेज पाहत आहे, मी नम्र विनंती करू इच्छिते, जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबा. तसंच त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे, ते देखील तुम्ही दाबा, जेणेकरून ज्या ज्या वेळेस पास्टर लाईव्ह जातील तुम्हाला मोबाईलवर नोटिफिकेशन मिळेल, तुम्ही पास्टरना लाईव्ह पाहू शकाल, देवाचा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही आशीर्वादित व्हाल. तसंच या चॅनलचा लिंक जो आहे तो तुम्ही तुमच्या परिवारातील प्रत्येक सदस्यांबरोबर, तुमच्या सर्व मित्रांबरोबर, तुमच्या सर्व प्रियजनांबरोबर, नातेवाईकांबरोबर तुम्ही शेअर करू शकता, त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगू शकता, जेणेकरून देवाचं वचन त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि ते देखील आशीर्वादित होतील. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू ऑल. बी ब्लेस्ड अँड बी अ रीझन ऑफ ब्लेसिंग्स टू मेनी. आशीर्वादित असा, अनेकांच्या आशीर्वादाचं कारण बना. निश्चित लवकरच आम्ही तुमची भेट घेऊ. आमेन.